नमस्कार मंडळी, मी डॉक्टर अमोल पवार, सेक्रेटरी सचिव महाराष्ट्र बालरोगतज्ञ संघटना. गेल्या 2 ते 2.5 वर्षापासून आपण नियमितपणे महाकट्टा या महाराष्ट्र आयपीच्या कार्यक्रमामध्ये भेटत असतो. 2 वर्षापूर्वी डॉक्टर जयंत पांढरीकर सर, माजी अध्यक्ष महाराष्ट्र राज्य बालरोगतज्ञ संघटना, यांच्या नेतृत्वाखाली आणि सदाचार उजलमकर सचिव त्यावेळचे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आपण चालू केला. आणि या कार्यक्रमात सामाजिक क्षेत्रात, नंतर क्रीडा क्षेत्रात आणि वेगवेगळ्या पिडियाट्रिक सोडून बाकीच्या वेगवेगळ्या क्षेत्रात जी काम करणारी मंडळी आहे, ज्यांनी सर्वोच्च शिखर गाठलंय या क्षेत्रांमध्ये, त्या मंडळींना आपण आमंत्रित करत असतो आणि त्याद्वारे सर्वांची ओळख आपली एकमेकांची होत असते. तर तसेच आजचे पाहुणे जे आहेत आपले, तर ते सर्वांना ज्ञात आहेत. पूर्ण महाराष्ट्र काय, इंडिया काय, पूर्ण जगात ते सुप्रसिद्ध बालरोगतज्ञ म्हणून फेमस आहेत. आणि आज त्यांचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी डॉक्टर जयश्री शिवलकर मॅडम, ज्या डेव्हलपमेंटल पिडियाट्रिशियन आहेत नागपूरच्या, त्या आहेत. आणि दुसरे आपले संवादक आहेत डॉक्टर अभिनय दरवडे, हरफोन मौला असा हा बालरोगतज्ञ. सर्व गेल्या 3 वर्षापासून सर्वांना त्याने मोहात टाकलंय. तर बोधनकर सरांविषयी थोडक्यात सांगतो की जरी आपण पिडियाट्रिक सोडून आपण सर्व श्रोत्यांना बोलवत असतो, पण ते पिडियाट्रिशियन असून बोधनकर सरांचं सामाजिक क्षेत्रातील काम हे वाखाणण्याजोगं आहे. आणि आपल्या संघटनेमध्ये पण आतापर्यंत गेल्या 25 ते 30 वर्षापासून ते सदैव कार्यतत्पर आहेत आणि प्रत्येकाला ते मार्गदर्शन करत असतात. आणि भारतीय जनता पार्टीच्या डॉक्टर सेलचे पण ते मार्गदर्शक आहेत. तर मी आजचे जे संवादक आहेत डॉक्टर अभिनय दरवडे यांना विनंती करतो की आजचा हा कार्यक्रम त्यांनी पुढे न्यावा. धन्यवाद. नमस्कार रसिक हो, मी डॉक्टर अभिनय दरवडे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आपल्या या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे महाराष्ट्र बालरोग तज्ञ संघटना प्रस्तुत महाकट्टा. या कार्यक्रमात आपल्या आगळ्या वेगळ्या शैलीने वेगवेगळ्या क्षेत्रात भरीव ठसा उमटवणाऱ्या आपल्यापैकीच काही हरहुन्नरी आणि उत्तुंग व्यक्तिमत्वांना आम्ही अतिशय रंगतदार गप्पांच्या मैफिलीमधून आपणा समोर सहर्ष सादर करत असतो. माझ्यासोबत आज प्रश्नांच्या गुलदस्त्यातून अचूक प्रश्न वेचण्यासाठी आहेत नागपूरच्या सुप्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर जयश्री शिवलकर मॅडम. मॅडम, आपलं स्वागत आहे. आणि आज ज्या कार्यक्रमाचा आपण सगळ्यांनी, म्हणजे खरं म्हणजे काय ना, की याचं जेव्हा पोस्टर सगळीकडे आलं की आज हा कार्यक्रम प्रसारित होणार आहे, त्यावेळेला तिथे 2 महाउत्तुंग असे व्यक्तिमत्वांचा ते फोटो हा आपल्या सगळ्यांना बघायला मिळालेला आहे. आणि म्हणजे महाराष्ट्र आयपीच्या साठी हे फार गौरवाची, अतिशय आनंदाची गोष्ट आहे की एवढं महाउत्तुंग व्यक्तिमत्व आणि त्या महाउत्तुंग व्यक्तिमत्वाच्या या सगळ्या कारकिर्दीला जाणून घेण्यासाठी खूप सारी मोठी मोठी अतिशय महान अशी माणसं हे आज आपल्या सोबत या कार्यक्रमामध्ये असणार आहे. तर मला असं वाटतं की आज ज्या प्रमुख पाहुण्यांना आपण पाचारण करणार आहोत त्यांचा परिचय आणि सुरुवातीची काही महत्वाची प्रस्तावना ही आता जया मॅडम करून देतील. तर मी जया मॅडमला विनंती करतो की त्यांनी आता सुरुवात करावी. नमस्कार, गुड इव्हनिंग ऑल. डॉक्टर उदय बोधनकर सर यांचा परिचय करून देण्याचं संधी आज जी मला दिली आहे, हे तर मी माझं भाग्य समजते.
आणि आयोजक आणि महाआयपी टीम यांना मी धन्यवाद करते की आज मला त्यांनी ही संधी दिली. सर्वांनाच जे परिचित आहे त्यांच्याबद्दल अधिक काय सांगावं असा विचार नुसता मनात आला, परंतु पाण्याचा जसा धबधबा कोसळावा तशी माहिती समोर यायला लागली. आणि या पाण्याच्या धबधब्यातनच काही दवबिंदू आपल्या सर्वांपुढे मी आणते आहे. सरांच्या व्यक्तिमत्वाचे काही पैलू. सरांच्या कारकिर्दीची उच्च शिखरापासून जर सुरुवात करायची झाली तर 1994 अवघं 36 वर्षाचं वय, आणि जर आपण इमॅजिन करू शकत असू तर 4500 डेलिगेट्सचा समुदाय समोर आणि प्रत्यक्ष तेव्हाचे ऑनरेबल प्रेसिडेंट ऑफ इंडिया यांच्या हस्ते सरांचं इन्स्टॉलेशन झालं. यंगेस्ट प्रेसिडेंट होते सर, नॅशनल प्रेसिडेंट, इंडियन अकॅडमी ऑफ पिडियाट्रिक्स 1994. खरं म्हणजे सरांच्या कर्तृत्वाची झुळूक तर या आधीच लागली होती ॲज यंगेस्ट ईबी मेंबर. तसेच सगळ्यांना नागपूरची अविस्मरणीय पेढीकोण तर लक्षातच आहे, ज्याचे सर ऑर्गनायझिंग चेअरपर्सन होते. त्यामुळे मुलाचे पाय जसे पाळण्यात दिसतात तसं IIP मध्ये एंट्री झाल्या सरांची या कर्तृत्वाची झलक सगळ्यांना बघायला मिळाली. IIP प्रति अतिशय आस्था आणि नेतृत्वाचे कौशल्य याच्या संगमाने IIP मधील अनेक महत्वाची पदे सरांनी भूषवली. अनेक कमिटीमधनं सर्वांना मार्गदर्शन केलं आणि तो प्रवास अजून सुद्धा सुरू आहे. अगदी आता सुद्धा 2023 मधल्या IIP काँग्रेस 2023 यामध्ये सर चेअरमन रिसेप्शन कमिटी म्हणून त्यांनी ते पद भूषवलेलं होतं. असा यांचा नित्य प्रवास अजूनही सुरू आहे. करिस्मॅटिक आणि एनर्जेटिक असे डॉक्टर बोधनकर हे नुसते नॅशनल नाही तर इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर देखील अनेक ठिकाणी आपल्याला दिसले आहेत. इंटरनॅशनल प्रेसिडेंट ISTP, मेंबर इंटरनॅशनल पिडियाट्रिक असोसिएशन ज्याचं इन्स्टॉलेशन टर्कीला झालेलं होतं, स्टँडिंग कमिटी मेंबर ऑफ IPA, फर्स्ट इंटरनॅशनल प्रेसिडेंट ऑफ कोमहॅड, शिकागोमध्ये त्यांनी निओनॅटॉलॉजीचं ट्रेनिंग घेतलेलं, आणि अजून असे अनेक इंटरनॅशनल त्यांना सन्मान प्राप्त आहेत. आणि याशिवाय अगदी एक आगळा वेगळा ऑनर म्हणजे हर मॅजेस्टी लेट क्वीन एलिझाबेथ II यांना बकिंगहॅम पॅलेसमध्ये भेटण्याची संधी सरांना मिळालेली आहे. खरोखर सरांचा क्वीन सोबतचा फोटो कायमच सगळ्या यंग पिडियाट्रिशियन्ससाठी प्रेरणादायी आहे. याशिवाय अनेक अकॅडमिक आणि सामाजिक प्लॅटफॉर्मवर सरांना लाईफ टाईम अवॉर्डनी सन्मानित केलेला आहे, जसं महाIIP, नार्ची, बापिओ UK, कोमहॅड आणि असे अनेक प्लॅटफॉर्म्स. सरांची दुर्दम्य इच्छाशक्ती, लढाऊ वृत्ती आणि त्यांच्या प्रती सर्वांचं म्हणजे आपल्या सगळ्यांचं तसंच त्यांच्या पेशंट्सचं प्रेम आणि आशीर्वाद या सगळ्यांची ओळख म्हणजे एका जीव घेण्या प्रसंगातनं सर पूर्णपणे यशस्वी होऊन बाहेर पडले. अगदी थेट महानायक अमिताभ बच्चन सारखेच. काळालाही मात देणारा हा लढा सरांनी तिमिर से उभय तक या मराठी आणि हिंदी भाषेतनं सर्वांपुढे मांडला. आणि त्या पुस्तकामधनं पुन्हा एकदा सरांची आपल्या सगळ्यांना नवीनच ओळख झाली. आणि या पुस्तकाचे प्रकाशन आदरणीय मोहनजी भागवत आणि मेगा स्टार अमिताभ बच्चन यांच्या हस्ते झालं. खरोखरच संकटाला समर्थपणे सामना करणाऱ्या दोन शहेनशाहची भेट खरोखरच अविस्मरणीय आहे आणि यासाठी सरांना आपल्या सर्वांतर्फे सलाम. आणि आजही सर तेवढ्याच उत्साहात अनेक सामाजिक प्लॅटफॉर्म्सवर आपल्याला भेटत असतात. मग ती व्हर्च्युअल मीटिंग असो, खरी IIPची मीटिंग असो, इनॉग्रेशन असो, अनेक प्लॅटफॉर्मवर आपल्याला दिसतात. सोशल मीडियावर सर दिसतात. सामाजिक प्रकल्पांमधनं सर आपल्याला भेटतात. न्यूजपेपर असो, TV असो, इव्हन राजकीय प्लॅटफॉर्मवर किंवा कुठल्याही इव्हेंटवर. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोणत्याही दिव्यांग व्यक्तीच्या किंवा ऑर्गनायझेशनच्या कार्यक्रमाला सर आवर्जून उभे असतात. असं हे बहुआयामी व्यक्तिमत्व आज आपल्या समोर उलगडणार आहे.
खूप परिचय करून द्यायचा म्हटला तर त्याच्यातच सगळा वेळ जाईल, पण आपल्याला सरांचं बोलणं ऐकायचं आहे. तर सरांबद्दल काय सांगायचं? अ थरो जेंटलमन, ऑलवेज स्माइलिंग, हेल्पिंग, टफ टास्क मास्टर, मोटिवेटिंग, great leader for all IIPians, and individual par excellence. Dear friends, presenting to you all one and only one, pride of IIP, pride of Nagpur, Dr. Uday Bodhankar sir. Sir, we welcome you all. Thank you, Jaya. Thank you, everybody. Dr. Ramakant Patil, Amol Pawar, Dr. Abhinay, and everybody who are here. My respected teacher. Jaya, as I told you, my wife who is behind my success, Suniti, she is here. I will invite her to present here, and she will. I think she is the one because of whom I could achieve this all. So I over to Suniti, please. Okay. Yeah, please, sir. Ali. महाराष्ट्र बालरोग तज्ञ संघटनेच्या वतीनं मॅडम आपलं सहर्ष स्वागत करतो आम्ही. नमस्कार. सर, दोघांना मिळूनच आता मी प्रश्न विचारते आहे, दोघांनी त्याचं उत्तर द्यावं. आपल्या थोडं जवळ जवळ या सर, बोधनकर सर, थोडं जवळ. जवळ आम्ही सर, आमच्या फ्रेम मध्ये पाहिजे ना. दोघे एकेक आले पाहिजे, एका कट्ट्यात आले पाहिजे दोघे जण. हा, आता बरोबर आहेत. हॅलो सर. हॅलो मॅडम. Vijay Jain, Sangvi, Patil, everybody, I am really grateful to you. Kinwadekar, Dr. Basaraj, all the people of MyIP and India IP. We both salute you for your all this effort to project both of us together. Thank you, sir. उदय, ते डॉक्टर उदय बोधनकर, आउटस्टँडिंग अचिव्हमेंट्स यामध्ये आपल्या परिवाराकडनं आपल्याला कसा सपोर्ट मिळाला, आजच्या प्रसंगी तुम्ही त्यांच्याबद्दल काय सांगाल, आणि तसंच मॅडम आपण त्यांच्या पाठीशी कायम उभे राहाल, तर आपले पण काही भावना तुम्ही या क्षणी आमच्याशी शेअर करा. हीच बोलेल. Over to Suniti. तुम्ही सुरू करू शकता, सर जॉईन होतील. आधी सर्वप्रथम तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार की आज तुम्ही हा म्हणजे साजरा करता ह्यांना इंटरव्ह्यू घेताय. मला यांच्याबद्दल असं सांगायचं की पहिलेपासून खूप करेजेस आहेत आणि कोणत्याही प्रसंगाला तोंड द्यायची त्यांची तयारी असते पहिलेपासून. म्हणजे लहानपणापासून सामान्य अशा कुटुंबातनं आलेले, पण स्वतःच्या कर्तृत्वावर वर आले त्यांनी, स्वतःचा प्रयत्न, आणि आजूबाजूच्या लोकांचं पण त्यांना, त्यांचे टीचर्स आहेत आणि फॅमिली त्यांची, त्या सगळ्यांनी त्यांना खूप सपोर्ट केला. आणि वडील सुद्धा, आई वडील दोघेही म्हणजे अगदी सामान्य कुटुंब, महालमध्ये राहत होते. 5 मुलं 1 मुलगी असं मोठं कुटुंब, सगळ्यांना सांभाळून त्यांनी या एका मुलाला, जो लहानपणापासून हुशार होता, वर्गात पहिला यायचा, तर त्यांनी या मुलाला वाढवलं खरं म्हणजे. त्याच्यामुळे कुटुंब त्यांचं खूपच पाठीमागे होतं. आणि मग साहजिकच त्यांची स्वतःची बुद्धी, कर्तृत्व, त्यामुळे ते इथपर्यंत वर येऊ शकले, असं त्याचा मला खूप अभिमान आहे. अजून काय सांगू की ह्यांनी जे पुस्तक लिहिलंय त्यावरनं त्यांना जो प्रसंगातनं त्यांना जायला लागलं, खूपच कठीण प्रसंग, पण त्याच्यातून हो, हे तर माहिती आहे सगळ्यांना, माहिती आहे सगळ्यांना. तर असा हा प्रसंग कोणाच्या आयुष्यात येऊ नये खरं म्हणजे, पण समजा आला तर त्याच्यातनं कसा मार्ग काढला त्यांनी, याच्यासाठी हे पुस्तक खरंच मार्गदर्शन होतं असं मला वाटतं. आणि थँक्यू. सर, तुम्ही काही बोलाल तुमच्या फॅमिलीच्या सपोर्ट बद्दल किंवा जास्त बोलू नाही शकत, कारण की माझ्या सगळ्या याच्यामध्ये मी होतो कॉमन फॅमिली, सिम्पल फॅमिली फ्रॉम महाल. आय वॉज बॉर्ट अप देअर, अँड देन हिचा भाऊ ही केम इन कॉन्टॅक्ट विथ मी नर्स स्कूल, तिथून आमची मैत्री झाली. पण मी हिला कधीच पाहिलं नव्हतं.
हिची आई आणि माझा जास्त संबंध होता हिच्यापेक्षा लग्नाच्या आधी. त्यांच्यामुळे आमचं जे मॅरेज झालं ते बिकॉज ऑफ रिस्पेक्टेड आईची. लहानपणी यायची तेव्हा लहानपणी माझ्या भावाला हे जे घर आहे इथेच भेटायचं याच घरी. त्याच्यामुळे म्हणजे मी पाहिलं नव्हतं. ओके, त्यामुळे थँक्यू मॅडम, थँक्यू सो मच. त्याच्यानं आता तुम्ही कंटिन्यू माझे सिलेक्शन केलं. अजून काही विचारायचं याला? नाही अजून काही ऍक्च्युली माझ्या सगळ्या याच्यामध्ये 2 शब्द ही जाणार की मी जे काही आज आहे ऑल बिकॉज ऑफ द वुमन बिहाइंड सक्सेसफुल मॅन इज शी अँड आय ओ एव्हरीथिंग टू हर. My family, my son Nikhil and my daughter Priyanka, both of them are not here, but all them along with my parents, my in-laws, all my teachers who are here and all. असं म्हणतात, पण मी तुम्हाला खरंच सांगते की यांना वाढवण्यामध्ये यांच्या आईचा खूप अगदी पूर्ण टोटल. आपण तर बायको म्हणून करतो ती गोष्ट वेगळी, तर सामान्य असतं, पण आईचा त्यांचा खूप मोठा. बिफोर मॅरेज मदर ऑफकोर्स, आफ्टर मॅरेज यांच्या आईचं जास्त क्रेडिट असं मला वाटतं. कारण माझ्या लग्नानंतर मी पाहत आले ना त्यांना, अतिशय साध्या पण स्ट्रिक्ट होत्या त्या. शी वॉज व्हेरी स्ट्रिक्ट. पण चांगल्या म्हणजे त्यांनी छान वाढवलं सगळ्या 5 मुलं चांगल्या पदावर. आणि एक बहीण होती. विशेष आहे ना त्याच्याकडे. म्हणजे खूप कौतुक आहे आणि हे तुमचे शब्द तुमच्या फॅमिली बद्दल ऐकून आम्हाला खरंच खूप छान वाटत आहे. आणि थँक्यू मॅडम, थोड्या वेळासाठी का होईना तुम्ही जॉईन झाल्या. कंटिन्यू करा. थँक्यू थँक्यू सगळेजण तुम्ही आलात. आता बघून छान संगीत पाटील सर आहे. पाटील सरांची सर आपण गप्पा सुरू करू. ओके, धन्यवाद मॅडम. येस, कारण मी मुद्दाहून आमची मॅडम झोपते आणि 4ला उठते 5 त्यामुळे मी म्हटलं तू येऊन जा मग झोपायला जा. एनिवे थँक्यू. येस सर, यंगेस्ट ईबी मेंबर IIT, यंगेस्ट नॅशनल प्रेसिडेंट आणि 1992च्या पेडिकॉन मधले मेन ऑर्गनायझिंग चेअरपर्सन. हे 34 ते 36 वर्षाच्या वयामध्ये, एवढ्या लहान वयामध्ये केलेला आपला हा प्रवास खूप इन्स्पायरिंग आहे. आणि आजच्या गप्पांची सुरुवात आपण या प्रवासाबद्दलच ऐकून करूया. काय सांगाल सर तुमच्या या प्रवासाबद्दल, मेंबर टू प्रेसिडेंट, नॅशनल प्रेसिडेंट? मी थोडक्यात सांगतो की हे जे काही मी अचीव्ह केलं ते माझे संबंध, माझं बॉम्बेला जे टीचिंग झालं PGचं, त्याच्यामुळे मुंबईचे सगळे माझे टीचरशी माझा पर्सनल संबंध होता माझ्या नेचरमुळे. त्यामध्ये आंबेडकर सर, पोद्दार सर, लोकेश्वर सर, स्वाती भावे या सगळ्यांशी माझा पर्सनल संबंध आला. आणि मग त्यातनं मग मी नागपूरला आल्यानंतर रावत सर आहे आमचे टीचर, देशमुख मॅडम, अंतरे मॅडम यांच्या हाताखाली मी लेक्चर जॉईन केलं. आणि तेव्हा पहिल्यांदाच सरांनी म्हटलं की बा तू एक्झिक्युटिव्ह मेंबर हो, म्हणून मी एक्झिक्युटिव्ह मेंबरचा फॉर्म भरला. आणि मग नागपूरची कॉन्फरन्स जी झाली त्याचा श्रेय मला एकट्याला नाही, इथे यशवंत पाटील आहे, सगळी IIPची टीम आहे, नागपूरची पूर्ण टीम रात्रंदिवस मेहनत केली. माझा एकट्याचा नाही, त्या सगळ्यांचा मान, सगळ्यांच्या झाले. त्याच्यामध्ये 2 इनॉग्रेशन केले गेले. आम्ही एक इनॉग्रेशन सुनील दत्तला आणलं अर्धा वेळ, नंतर आम्ही मुख्यमंत्र्याला आणलं. दॅट वॉज द हॉलमार्क. तिथून मग लोकांनी म्हटलं आय हॅड अनफॉर्च्युनेटली माय बायकोने ट्रॅजेडी वी लॉस्ट अवर सन. आणि त्यावेळेला डॉक्टर चोरगडे, डॉक्टर पाटील, रावत, डॉक्टर हेमंत या लोकांनी म्हटलं की याला बाहेर काढा. तेव्हा त्यांनी माझा फॉर्म जबरदस्तीने भरला प्रेसिडेंटसाठी. I was executive board member for 2-3 times. That was 92. And because of blessings of all you, the support of all you people, I could get elected in 1993. And the youngest president got installed in 94 in Delhi. Yes. आपल्या लोकांना आज एकट्याचा काहीच नाही याच्यात. सर, पण एकूण असं सगळा तुमचा जो प्रवास आहे, हा प्रवास आता या टप्प्यावर ज्या वेळेला येऊन पोहोचला त्यावेळेला इतके सगळे सन्मान तुमच्या अवतीभोवती असे सगळे आहेत, इतकी सगळी माणसं तुम्ही जोडलेली आहेत. म्हणजे कार्यक्रमाच्या सुरुवातीला इतका सगळ्यांचा हजेरी असणं आणि ते सगळे लोक तुमच्यासाठी अगदी प्रेमानं तुमच्यासाठी सगळे इथे उपस्थित असणं, या सगळ्या गोष्टीकडे बघत असताना कुठेही डोक्यामध्ये वारं न जाऊ देता तुम्ही जमिनीशी घट्ट नाळ जोडून ठेवलेली आहे सर. तर या आमच्या IIPच्या परिवारामध्ये असा संवाद साधत असताना मनात नेमके काय भावना तुमच्या दाटून आलेल्या आहेत सर? नाही, अभिनय, तू, अमोल यांच्याशी आणि यांचा तुम्ही आभारी आहे. त्यांनी जेव्हा मला म्हटलं आम्हाला एक वेळ द्या,
12 द्या की म्हटलं बघ घेऊन घ्या, कोणता वेळ घ्या. कारण की ऑलरेडी जो घरचा आहेर मिळतो ना अभिनय, तो मोठा असतो. बाहेर खूप छान मिळतात, पण तुमच्या घरात नाही मिळाला तर समजायचं की काहीतरी काहीतरी गडबड आहे. मग त्यामुळे मला वाटतं या घरचा मान जो आहे, सन्मान मिळाला घरचा आहे, हा मला सगळ्यात मोठा अवॉर्ड असं म्हणेल मी, तर होणार नाही. नेक्स्ट मला वाटतं की जे काही माझं नेचर आहे, that nature was because of my mother told you. माझी आई was very much this thing. Even that time, though we belong to high class family, Brahmin, but आमच्या घरामध्ये लोक अंडर प्रिव्हिलेज लोक ते येऊन राहायचे आमच्या भावावर, इव्हन बिलॉंगिंग टू अदर कास्ट. म्हणजे तिला कधीच वाटलं नाही मराठवाड्यात असून किंवा हे दुसऱ्या कास्टचे आहे किंवा. त्यामुळे आम्हाला लहानपणापासून आईवडिलांनी जे संस्कार दिले आणि त्यानंतर मग माझं लग्न झाल्यावर आमचे सासरे सासू त्यांच्या तेच होतं, आव सगळ्यांना घेऊन चालणं सगळ्यांना. त्यामुळे दोन्हीमुळे माझा स्वभाव अजून हे झाला आणि मग माझे रिलेशन वाढत गेले. त्या रिलेशन मधनच मी हे अचीव करू शकलो असं म्हणायला हरकत नाही. त्या सगळ्यांचं योगदान आहे. सरांची IIT एक मोठी फॅमिली आहे. हा, आय नो. माझी मिसेस आता इथे ती म्हणते IIP माझी सवत आहे. आता 30 वर्ष झाले, 92 काय 86 पासून आतापर्यंत आय एम कंटिन्युअसली रनिंग फॉर एनिथिंग, वेदर नागपूर असो, विदर्भ असो, महाराष्ट्र असो, सेंट्रल असो, इंटर. मला ते एक मिशन पॅशन वाटतं की नाही, हे याच्यामध्ये चांगलं झालं पाहिजे आणि चांगल्या गोष्टी घडायला पाहिजे, हे माझं पॅशन आहे. त्यामध्ये मी कधी कधी रागावतो लोकांना, त्याबद्दल माफी मागतो, पण त्याच्या मागे उद्देश एक असतो की चांगली गोष्ट होणं. बाकी मला की स्वतःबद्दल काही नाही, आपोआप मिळतात अभिनय. अवॉर्ड रिवॉर्ड हे आपोआप मिळतात. तुमचं डेडिकेशन, डिव्होशन, सिन्सिअरिटी असली तर अवॉर्ड आपोआप चालून येतात, तुम्हाला मागावं नाही लागत. डेफिनेटली. या खूपच छान सांगितलं सर हे. आता तुम्ही वारंवार आपल्या आईचा उल्लेख केला, मॅडमनी पण केला. तर आपल्या बालपणीचा एखादा प्रसंग किंवा घटना की ज्याचा तुम्हाला असं वाटतं की तुमच्या डॉक्टर होण्याच्या निर्णयावर किंवा तुमच्या जडणघडणीवर काही परिणाम झाला आहे का? म्हणजे तुम्ही हे आम्हाला सांगू शकाल का? थोडक्यात सांगतो. माझी आई बिलॉंग टू मराठवाडा, उस्मानाबादची होती. वडील बिलॉंग टू हैदराबाद, म्हणजे आंध्र प्रदेश. तिथले ते BCom LLB उर्दू मध्ये झाले होते आणि हिवादीन एजॉब. आई 4थी शिकलेली होती, जास्त नाही, पण तिचा स्ट्रिक्ट होतं. आणि त्यावेळेला आम्ही 5 भाऊ आणि 1 बहीण. माझी बहीण निर्मला, तिला पोर्टल हायपरटेन्शन, PCOS, आणि ती नेहमी मेडिकल ऍडमिट व्हायची, ब्लड व्हॉमिटिंग. आणि त्यावेळेला नागपूर मेडिकल कॉलेजमध्ये एवढा ऍडव्हान्स नव्हतं जेवढा बॉम्बे, दिल्लीला किंवा फॉरेनला. त्यावेळी मी मेडिकल कॉलेजला दररोज जायचो. अनफॉर्च्युनेटली मला त्यामुळे मेडिकलला जायची इच्छा होती. लहानपणापासून मी ते केली आणि त्यासाठी मी 2 शाळा बदलल्या, ज्या शाळेमध्ये कॉलेज आहे, हडस स्कूल सिपेट, आणि मग मोहता कॉलेजमधनं मेडिकलला गेलो. त्या वर्षी मला मेडिकल ऍडमिशन मिळाली 72. त्याच वर्षी जून जुलैमध्ये माय सिस्टर, शी हॅड सिव्हिअर हेमॅटेमेसिस, ब्लड व्हॉमिटिंग, अँड देन वी लॉस्ट इन द मंथ ऑफ मे, जून. दॅट वॉज अ ग्रेटेस्ट शॉक टू मी. अँड देन मी म्हटलं की आता काही डॉक्टर होऊन फायदा नाही. तर त्यावेळेला मला सगळ्यांनी सांभाळलं, आईवडिलांना. त्यामुळे आता तुझ्या बहीण नाही तर काय झालं, सगळ्या बहिणी आहेत, तू डॉक्टर हो म्हणून. मला वाटतं ही घटना माझ्या याच्यावरती नेहमी करून राहील की मी ज्यासाठी घेतलं होतं ते मी करू नाही शकलो बहिणीसाठी, पण ठीक आहे, लोकांसाठी करतोय. ही मला वाटते सगळ्यात मोठी घटना माझ्या आयुष्यातली. बहीण जाणं, त्याच वेळेला मेडिकल ऍडमिशन मिळणं 72ला. आय थिंक दॅट इज अ ग्रेट ट्रॅजेडी ऑफ माय लाईफ, आय विल से. सर तर पण हे बहिणीचे आशीर्वाद इतकं नक्कीच असणार तुम्हाला आणि म्हणून तुम्ही आज इतक्या लहान मुलांना अक्षरशः म्हणजे आपल्या वैद्यकीय सेवेनी पूर्ण आयुष्य दिलेलं आहे असं मी म्हणेन. हे खरं म्हणजे काय ना मॅडम, की एवढं वेदनेच्या मुळाशी जर आपण जाऊन बघितलं तर सरांचा उत्कर्षाची सुरुवात ही एका अशा न विसरता येणाऱ्या वेदनेच्या पासून झाली. आणि आज सर कित्येक लोकांचं प्रेरणास्थान बनले. आणि हा सगळा जो प्रवास सरांचा, सर तुम्ही एवढा सगळा प्रवास तुम्ही आतापर्यंत करत आलात आणि कित्येक लोकांसाठी तुम्ही प्रेरणादायी ठरलात. पण मग असं कोणी आहे का की ज्यांच्या समोरचा जो एक त्यांना तुम्ही आदर्श डोळ्यासमोर म्हणून घेतलं आणि मग तुमचा हा प्रवास तुम्ही किंवा रोल मॉडेल म्हणून म्हणता येईल आपल्याला, कोण तुमच्यासाठी होतं हे? तेव्हा शाळेमध्ये आमचे मी सिपॅन बेळामध्ये होतो तेव्हा टीचर होते, तिथले रोल मॉडेल अवनकर सर, देवळ. नंतर मी बायोलॉजीसाठी हडसमध्ये गेलो होतो, ते रोल मॉडेल माझे भिडे सर. 2 मिनिटं सांगतो, भिडे सर म्हणजे प्रिन्सिपल होते. त्यावेळेला मी महालमध्ये राहतो, महाल म्हणजे गडकरी साहेब राहतात आता तो एरिया, आणि आमची शाळा तिथून 10 किलोमीटर हडस होतं. त्यावेळेला मला खूप इच्छा होती त्या शाळेत जायची, पण तिथे
तिथे 100% मार्क असेल तर मिळायचे. त्यामुळे मी एक दिवस खेळत खेळत दुपारी 12 वाजता उन्हात गेलो आणि तिथे मी विचारलं, भिडे सर होते ते, मला नंतर कळला, म्हटलं मला ऍडमिशन घ्यायची. तर त्यांनी म्हटलं कशाला पाहिजे ऍडमिशन, म्हटलं माझी बहीण आजारी असते, मला मेडिकलला आणि तुमच्या ते बोले. तर ते म्हणे ठीक आहे, तुला पर्सेंट किती आहे? 99. तुझी झाली म्हणे ऍडमिशन. 2 मिनिटामध्ये 11 रुपये घेऊन ये आणि ऍडमिशन दिली. बट भिडे सर खरंच ते माझे खरं म्हणजे रोल मॉडेल. बिकॉज ऑफ हिज डिस्ट्रिक्ट आय कुड गो टू मोता अँड आय कुड सेक्युअर माय मेडिकल ऍडमिशन. नंतर मेडिकल कॉलेजला माझं पेडियाट्रिक मध्ये जे आदर्श आहे ते प्रोफेसर रावत सर जे इथे आहेत माझ्यासमोर, यू आर माय रोल मॉडेल, माय मॉडेल फ्रॉम नागपूर. मुंबईला मी ज्यांच्या हाताखाली शिकलो होते, पै मॅडम होत्या, डीन ऑफ नायर, नंतर आंबेडकर सर, लोकेश्वर सर, पोद्दार सर, हे माझे टीचर होते. मला वाटते या सगळ्यांकडे पाहिलं. ऑफकोर्स आय वॉज ऑल्सो अटॅच टू लेट रिस्पेक्टेड SM मर्चंट सर आणि PM उदानी. या सगळ्यांबरोबर काम केल्यावरती मला वाटलं की नाही, इतके मोठे लोक आहे, दे आर सो हंबल आणि ते आपण त्यांच्यासारखं व्हायची इच्छा केली होतं की नाही माहिती नाही. पण माझं एकच आहे की अभिनव, की इफ यू कीप युअर एम हाय, मी 10व्या मजल्यावर द्यायची इच्छा ठेवली तर तुम्ही 5व्या मजल्यावर तरी जाता. तर तुम्ही इच्छा पहिल्या मजल्यावर ठेवली तर मग तुम्ही ग्राउंडवर. आय ऑलवेज वॉन्टेड टू बिकम ए फेमस पेडियाट्रिशियन ऑफ नागपूर. म्हणजे आपण फेमस झालं पाहिजे लोकांनी, पण शेवटी देवाच्या याने झालं ते. पण ते आशीर्वाद या सगळ्या टीचरचे, दे आर ऑल माय रोल मॉडेल. आय कॅनॉट फॉरगेट देम. क्या बात, क्या बात. आज हा कार्यक्रम खूप जण बघत आहेत, खूप यंग पिडियाट्रिशियन्स आहेत, त्यांची मुलं पण लहान लहान घरी असतात. मला असं वाटतं सगळ्यांनी हा व्हिडिओ आपल्या मुलांना दाखवला पाहिजे, की आई वडिलांचे संस्कार असतील, कठीण प्रसंग असेल, आपल्या आयुष्यातली एखादी वेदनादायी घटना आपल्याला कशी वेगळ्याच दृष्टीने प्रेरणा देते, त्याच्यातनं शक्ती घेऊन आपण पुढे जातो आहे. आणि एक इच्छा मनात ठेवून आज तुम्ही या स्थानापर्यंत पोहोचलाय. मला असं वाटतं सगळ्यांनी बघण्यासारखी ही ऐकण्यासारखी ही माहिती आहे आणि सगळ्या पिडियाट्रिशियन्सनी आपल्या मुलांनाही अगदी आवर्जून दाखवावी अशी मी इथे सगळ्यांना विनंती करीन आहे. सरांचं सर आपलं जेव्हा आपण इंट्रोडक्शन बघतो किंवा कुठेही डॉक्टर बोधनकर असा विषय निघाला की तुम्ही जो आजाराला लढा दिलेला आहे तो विषय निघाल्याशिवाय राहत नाही. एका अतिशय जीवघेण्या प्रसंगातनं, म्हणजे अक्षरशः ज्याला आपण म्हणतो की हात टेकवून आला आहोत आपण वर, अशा जीवघेण्या प्रसंगातनं तुम्ही आज यशस्वीपणे बाहेर आलेला आहात. आज मागे वळून बघताना तुम्हाला काय वाटतं आहे? हा 2 मिनिटात सांगतो. हा प्रसंग जो झाला तो मी खूप काम करण्यामुळे आणि रात्र याच्यामुळे आणि व्हीलचेअर खुर्चीवरती बसल्यामुळे झाला. म्हणजे तुम्हाला व्हीलचेअर खुर्ची, आता मी व्हीलचेअर नाही बसलोय, त्या खुर्चीवर उभं राहून पडलो, फ्रॅक्चर झाला, ऍडमिट झालो. फ्रॅक्चर चांगलं झालं, पण एम्बॉलिझम एक एम्बॉलच राहिला, जो 3 आठवड्यांनी जाऊन माझा हार्ट बंद केला. आय हॅड 10 to 15 रेस्पिरेटरी अरेस्ट, कार्डियाक अरेस्ट आणि व्हेंटिलेटर, आय वॉज डिक्लेअर डेड, नियरली डेड. पण त्याच्यामध्ये मला वाटते सगळ्या पेरेंट लोकांचे आशीर्वाद, सगळ्या हिंदू, मुस्लिम, शीख, बुद्ध, जैन लोकांनी प्रेयर केले आणि डॉक्टर लोक जे नागपूरचे, आय मस्ट नेम डॉक्टर उदय मावरकर, डॉक्टर बिस्ने, डॉक्टर मेश्राम, या सगळ्यांनी अविरत मेहनत केली. माझा दिल्लीचा क्लासमेट डॉक्टर दीपक टेम्पे, डॉक्टर सुनील देशपांडे, या सगळ्यांनी मेहनत केल्यामुळे मी 15 days आय वॉज इन कोमा, व्हेंटिलेटर. पण त्यातनं बाहेर निघालो तेव्हा मला सांगितलं की यांची बॉडी व्हेजिटेटिव्ह राहील, ही विल बी टोटली मेंटली रिटार्डेड. म्हणजे असं मी थोडा सेमी कॉन्शियस ऐकलं डॉक्टरांचं बोलणं माझ्या रूम मध्ये आणि म्हटलं तेव्हा असं जगण्यापेक्षा गेलं. पण मी हिंमत ठेवली. माझ्याबरोबर माझी बायको सुनीती, माझा मुलगा निखिल, प्रियंका आणि सगळे टीचर इथे उभे, रावत, पाटील, सगळे लोक येऊन त्यांनी धीर दिला. ऑफकोर्स डॉक्टर फडके म्हणून मी आज एव्हरी डे 2-3 टाइम कसा आहे उदय, या सगळ्यांचे आशीर्वाद आणि डॉक्टरांची मेहनत आणि पेरेंट लोकांनी, मुलांनी दिलेली दुआ, ऑल कास्ट रिलीजन, त्याच्यामुळे मी त्यातनं उभा राहिलो. फिजिओथेरपी केली आणि 3 महिन्यात उभं राहायचा प्रयत्न केला. आता मला 5% थोडा हे आहे, पण अदरवाईज 95% आय एम ओके. माय ब्रेन इज ऑल्सो गुड, माय हार्ट इज गुड. ऑल आय थिंक याच्या मागे पाहिलं तर मला असं वाटतं की त्यावेळेला तर आय वॉज डेड, आय वॉज डिक्लेअर डेड, ब्रेन डेड, हार्ट डेड. पण त्याच्यातनं मला वाटतं माझी विल पॉवर, चांगल्या कामाची पावती, लोकांचे आशीर्वाद, मुलांनी केलेला प्रेयर, डॉक्टरांची मेहनत आणि माझ्या आईवडिलांचे आशीर्वाद, माझी फॅमिली जी स्टूड बॅक,
ज्यावेळेला 1 वाजता ज्या डॉक्टरने सांगितलं यशवंत की बा सॉरी मॅडम, डॉक्टर बोधनगिरी नियरली डेड, ही 10 अरेस्ट. माझ्या मिसेसने म्हटलं डोंट वरी, यू कंटिन्यू युअर ट्रीटमेंट. नंतर युअली 2 सर्टिफिकेट मध्ये आपण डेथ देतो. बट शी सेड नो, कंटिन्यू, ही द टायगर, ही विल फाईट बॅक. टाइम तिला माहित नव्हतं आय विल कम बॅक ऑन, पण बट शी नेव्हर लॉस्ट दॅट होप दॅट आय माइट कम. आणि त्यांनी म्हटलं मिरॅकल और गॉड ओनली कॅन. आणि ते झालं. त्या आशीर्वादाने देवी रेणुका देवी तुमच्या सगळ्यांची, आणि मी परत आलो आणि परत उभारलो. वाटते यात तुमच्या सगळ्यांचं, डॉक्टरचं, देवाचं, पेरेंटचं श्रेय. एवढं बोलतो. बापरे, हे मृत्यूला अगदी साक्षात समोर उभं पाहिलं तुम्ही आणि त्याच्याशी सुद्धा 2 हात केले सर. आणि त्यावेळेला काय वाटत होतं सर तुम्हाला? म्हणजे त्या अंथरुणाला खेळलेलं असताना, डॉक्टर सावतीभोवती हे सगळं बोलत असताना तुम्हाला त्याची जाणीव होत होती, आणि येस. तरी पण तुमचं हे सगळं लढण्याची जी जिद्द होती, तुम्ही तिथे पण फाईट केली. आणि एवढं सगळं करत असताना, एवढ्या सगळ्या गोष्टींशी लढा देत असताना एकाच वेळेला केवढं काहूर माजलं असेल ना, की आता काय काय नेमकं होणार आणि समोर काय होईल ते काहीच कल्पना नसताना सुद्धा इतकी दुर्दम्य महत्वाकांक्षा आणि जगण्याची उमेद घेऊन तुम्ही 5 डिसेंबर 2009 सर, बरोबर आहे. 5 डिसेंबर 2009 ला त्या IAPच्या मंचावर तुम्ही पुन्हा एकदा त्या अमिताभ बच्चन सारखी एंट्री घेतली सर. काय वाटतं सर? बोला सर, तुम्ही मोकळं बोला. नाही, 2 मिनिटात सांगतो. मी कोमामध्ये होतो, नंतर थोडा झालो, मग हॅड बेड्स और हॅड सो मेनी थिंग, नॉट एबल टू मूव्ह सेंटीमीटर. मग तिथे माहुरकर सरांनी ते केलं. नंतर माझा स्टुडंट डॉक्टर अनुप मरार, डायरेक्टर ऑफ ऑरेंज सिटी, ही केम टू डॉक्टर मॉ, ही सेड सर आर यू ओके? बोले आय डोंट हॅव कार्डियक इश्यू, ना आय विल टेक. त्यांनी उचललं मला ऑरेंज सिटी आणि 5-6 फिजिओथेरपी अंगावर लावले. सकाळ तो म्हणे सर अभी आप, मी खूप चिडायचो, ओरडायचो, मला खूप त्रास. तो म्हणे सर आप भी मेरे टीचर ने, युअर पेशंट नाउ, लेट मी डू माय वर्क. त्यांनी तिथे लावून मला उभं केलं 1 महिन्यात. आणि मग 5 डिसेंबरला IAPचा फंक्शन होता. तेव्हा डॉक्टर अनिल जयस्वाल म्हणे माझ्या बायकोला, म्हणे मी सरांना घेऊन देऊ का? म्हणलं नाही, मला उठता येत नाही, चालता येत नाही, बोलता येत नाही, आय डोंट वॉन्ट टू शो माय डिसेबल पोझिशन इम्पॉर्टंट. तो म्हणे नाही सर तुम्हाला नेतो. मग त्यांनी आणि आमचे फिजिओथेरपी दोघांनी मिळून मला नेलं त्या हॉलमध्ये, सेंटर पॉइंटला. Nobody was expecting me, 300 pediatrician of Vidarbha. And then I entered with my stick in my hand. And मला काय माहित काय झालं, लोकांना पाहिलं, IAP ला पाहिलं, आणि माझ्या अंगामध्ये भूत संचारासारखं मला एनर्जी आली. आणि मी ती काठी करून पटपट चालत स्टेजपर्यंत गेलो. लोकांनी अक्षरशः स्टँडिंग ओवेशन टाळ्या 10-15 मिनिटांना. मी त्या स्टेजवरती जाऊन बसलो 5 डिसेंबर, आणि मग थकलो होतो. मग नंतर सगळे लोक मला पाया पड म्हणलं, मला स्वामी उदयानंद नका करू. सगळे लोक सर तुम्ही वाचले, आम्हाला माहितच नाही तुम्ही इतके चांगले आहे, चांगले. आणि मग एका शब्द बोललो मी धन्यवाद. बाकी माझ्या ताण नव्हतं, काही चालायची हे नव्हती. पण ठीक आहे, आय थिंक दॅट क्रेडिट अगेन गोज टू AAP नागपूर टीम लेड बाय अनिल जयस्वाल अँड अदर पीपल, and Rawat sir, Patil and all people, they were all behind me always. वा वा वा. आपल्या लोकांमध्ये आल्यानंतर येणारी ती ऊर्जा ही आपोआप संचारली आणि सगळ्या गोष्टी झाल्या. मी पल्लवी मॅडमला विनंती करतो की सरांबद्दलची एक फार प्रेरणादायी चित्रफित आपल्याकडे आहे. पल्लवी मॅडम, ती कृपया तुम्ही आमच्या सगळ्या रसिकांना दाखवायला हवी. मॅडम, हरकत नाही. आज आपल्यासोबत डॉक्टर उपेंद्र किंजवडेकर सर सुद्धा आहेत, आणि त्यांना सुद्धा मला वाटतं काहीतरी विचारायचं असणार आहे. तर मी उपेंद्र सरांना विनंती करतो की सर, या चित्रफितीनंतर आपण बोलणार आहोत.
चित्रफित पूर्ण जीवनपट सांगतेय आणि तो केवढा तेजस्वी जीवनपट आहे, केवढ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत, हे म्हणजे ते संपूच नाही असं वाटत होतं. मी आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष, आमच्या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष उपेंद्र सरांना विनंती करतो की त्यांनी सरांबद्दल 2 शब्द व्यक्त करावेत. नमस्कार सर्वजण. सर्वप्रथम महाराष्ट्र आयपीचे अध्यक्ष डॉक्टर रमाकांत पाटील, सचिव डॉक्टर अमोल पवार आणि आजच्या कार्यक्रमाचे सूत्रधार डॉक्टर जया शिवलकर मॅडम आणि अभिनय दरवडे आणि ऑफकोर्स आजचे आपले महान कलाकार म्हणजे म्हटलं तर आजचं मॅन ऑफ द मोमेंट डॉक्टर उदय बोधनकर सर. सर्वप्रथम आपल्याला नमस्कार करतो. अँड ऑल माय रिस्पेक्टेड कलिग्स हू हॅव जॉईन्ड नॉट ओनली फ्रॉम Mumbai, Maharashtra, Vidarbha, Marathwada, but from all over the country. And for the benefit of all of them, बाकी सर्वांना कदाचित मराठीचं डॉक्टर अरुण अग्रवाल, डॉक्टर विके जैन सर्वजण आहेत तिथे. So I'm sure that each one of us has some special connection with Dr. Bodhankar. In fact, Abhinay, I felt that we are all interested and I've been listening since 9:25, the moment I logged in. And from there on, what the Suniti madam said, and then sir, and his experiences talking about his mother, then his sister, and the wish to join medicine in 1972. Everything is amazing. All of us, as you said very rightly, that whenever we meet and we talk about that one incident which sir came through, but I never knew that he had gone into arrest so many number of times, and he is a true fighter. The best part, but about we would all love to listen to him from all these stories. But a man who was president of IIP in 1994. And today we are in 23, so almost 24. That means 30 years before he was the president. But still, right now, his connect is the same. And he is there to guide every subsequent IIP president with the same vigor, same enthusiasm, and same humility. That is the best part of it. And whenever you seek his advice, he's always there. He won't say anything unnecessarily, and he won't call up and say, please do this, do that. He's never interfering kind of person. But he commands respect. He doesn't demand respect, and that is the biggest quality. माईक हे झाला वाटतं. सर फ्रीज झाले वाटतं. सर फ्रीज झाले. नाही, पण ही फार मोठी गोष्ट सर सांगत होते की सरांनी आवाज काहीतरी. हो, उपेंद्र सर बोलत असताना सरांबद्दल त्या भावना आपोआपच त्या दाटून येत होत्या आणि आपोआपच सर सगळं बोलत होते. जया मॅडम, काय वाटतं पुढचा प्रश्न? हो, सरांबद्दल आपण आता जे म्हटलं, त्यांची दुर्दम्य इच्छाशक्ती आणि सरांना इतकं सगळ्यांचं प्रेम मिळालेलं आहे, आदर आहे, आणि तोच लढा एक प्रेरणा गाथा म्हणून त्यांनी आपल्या समोर आणलेला आहे. सरांच्या या लढ्याचंच प्रेरणादायी पुस्तक म्हणजे तिमिर से उदय तक. त्याचं मराठीमध्ये आदरणीय मोहनजी भागवत यांनी हे केलं. तर प्रत्यक्ष श्री अमिताभ बच्चन, महानायक आपण ज्याला म्हणू, यांच्या हस्ते पण हे पुस्तक प्रकाशित झालं. हा सन्मान त्यांना मिळाला. काय सांगाल सर या पुस्तकाबद्दल आणि या पुस्तकाच्या अनुभवाबद्दल, आणि महानायकाला भेटताना पण काय तुमची भावना होती? धन्यवाद जया. अभिनय, हे ते पुस्तक आहे. मी थोडं हिंदीमध्ये बोलेल, बिकॉज देयर आर पीपल हु मे नॉट अंडरस्टैंड मराठी. तर ये बुक जो है वो मैंने लिखने की प्रेरणा, जो जयंत उपाध्याय की वाइफ जो है, जैसे उसको ट्यूमर था ब्रेन का, तो शी टोल्ड मी, सर आप क्यों नहीं लिखते, आपका एक्सपीरियंस, आपको 10 कार्डियक अरेस्ट है, ये आप अभी आए, मतलब गिव मी द नेम ऑफ वन ऑथर, सुप्रिया Iyer, and then I approached her. She said, okay, I will be happy to write. Then I had 20-30 sitting, telling her with my emotional outbreak. She said, you tell me right from beginning, your life history from birth to, and then that formed this book, Timiratun Udayakade, या तिमिर से उदय की ओर. Now it is going to English also version. So we are sold more than 2,000 copies of this Marathi Hindi. And now one thing I will say, meeting Honorable Mohanji Bhagwat was easy because of being in Nagpur, and we know him already, Honorable Mohanji Bhagwat. But tell you frankly, Abhinay and Amol, getting appointment with Amitabh, see, it was not for a book, it was for Pedicon 18, when Dr. Jayan and Vasant Katko, we all wanted to invite him as the chief guest to make a landmark in the history of Pedicon. So I could get appointment with the help of one of the person from income tax who came to me, and then he arranged your meeting.
And there we went and we invited him. You are not well. He said, I will give you a video message. And then I was having the books ready. I said, would you mind? I had a history like you. Yes, would you mind? Yes, come on. And then suddenly it was not in the agenda. He was very kind enough to inaugurate that book in front of three of us, and then it was inaugurated. So getting appointment, and when we were trying in 1 year to get, as a chief guest for Pedicon 18, but we got him done this, and we have presented him shawl. We have presented him a poem done on Amitabh at his Jalsa home, ABP corporation in that. So this is in short, and that book now I'm trying to get it in English. Many of the people foreign, they wanted to read that. Marathi was done by Ayer, Hindi was done by Hemlata Mishra, and English is done by one of my friends, who is Sham Shendre, is taking great Mohta. So I think this is in short. This book is available on Amazon. बापरे, खूपच आज प्रेरणादायक. आपल्याकडे बसवराज सर सुद्धा आहेत. मला वाटतं तुम्ही त्यांना आमंत्रित करा. जया मॅडम. बसवराज सर. No, Upen is joined. Let him complete. Sir, तुम्ही complete करा sir, please. Namaskar. Sorry for the unstable internet, so there was some issue there. No, I was just saying the same thing, that he is always there, ever helpful, ever guiding, and source of inspiration. And for anything, he is always there. That is the best part. And his connect with the IIP and grassroots connect is still intact. At any place, you just ask him, Sir, Visakhapatnam. He knows at least 5 pediatricians, and he will immediately, Sir, forget the small, bigger cities, but even from Bihar to Maharashtra and from Jammu and Kashmir to Karnataka, anywhere, he has a great connect, and we are really happy, proud to have Sir as our past IIP president, and we wish him a very long, healthy and happy life. And Sir, please keep guiding us, and so that all of us work together for the betterment of children. Thank you, Sir, and तुम्हाला खूप उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देतो. Thank you, Upendra, and sorry if I am sometimes crossing my limit otherwise. Thank you for that. Thank you, Upendra sir. Thank you. Now I invite Dr. Basavaraj sir to speak a few words about sir. Thank you very much, Maha IAP, especially our Maha IAP President, Dr. R.D. Patil, Mahasachiv, Dr. Amol Pawar, our National President, Dr. Upenji, of course, man of the moment, and most loved by not only the Maharashtra, across India, even Dr. Uday Bodankar sir. When Dr. Amol Pawar yesterday called me, sir, we are doing some innovative program, and that too in the name of Dr. Uday Bodankar sir. So he is our mentor. Why don't you come? And he is a mentor to our all Maharashtra IAPN and all. Then the moment he said, I said only one thing. Dr. Amol is not only mentored to Maharashtra IAP, he is a mentor to all the IAPN across India. Even is the most popular in Karnataka. So whenever we talk to anybody in Karnataka, especially Dr. G.O.G. Rao, Dr. H. Parmesh, Nandini Mundkar, and many of the stalwarts, always the one name comes out of their mouth is none other than Dr. Uday Bodankar sir. Through them, I knew Uday Bodankar sir very well. And personally, I started interacting with Uday Bodankar sir during Nagpur Pedicon. So everybody used to talk about the previous Pedicon, but sir wanted to surpass what it was in the previous Pedicon in 2018 with Vasant Kalatkar and Jayant Upadhyay were at help with along the team. What I learned with the things, sir was inspirational to not only to the youngster like me, to the many of the IAPN across the India. That's why Uday Bodankar sir was loved. I used to see that work when I was working closely with Uday Bodankar sir in 2018 Nagpur Pedicon. So sir is an amazing memory. Not only the amazing memory, and he inspires the many of the youngsters. That's the beauty of our Dr. Uday Bodankar sir. At the age of 34 in 1994, sir was the national president. Nobody can break that record of that young age group. Sir was the thing and inspiration to many of the youngsters like us. Really hats up to you, sir.
your inspiration will bring a lot to the organization. That's what we are looking at, sir. Your guidance, your things is required. Wish you the best health, and of course, you don't require other thing. Health is the one of the thing where we are looking for, and your guidance is the thing which really is going to help all the IAPN across India, sir. Not only Maharashtra, across India, sir. Thank you, Sarat. Can I say one word, Amol? You know, this dates back to 92 when I was forced to in the election by Dr. Chorgade, Dr. Rawat, Dr. Ninave, Dr. Yashwant Patil, all Nagpurian along with Hemant. That time when I went to Bangalore, there was a very respected, much better than me, lady standing against me. But let me tell you, my friend, dear friend, Dr. Jayaji Rao, Dr. Parmesh, Dr. Nandini Mudkar, all of them, they were there. They said, don't worry, Bala, I'm sorry, I should not have come to Bangalore. No, you are welcome here. And they hosted a very big party with 85 pediatricians attending that dinner at Century Club. So I was shocked, and then I got elected by majority of marks, and there was that lady was a very respected from Davangere. She is much better than me, but I got because of my popularity, not my alone, but Nagpur conference popularity had made me to one, and I can never forget Bangalore. After that, I am continuously going to Bangalore as my next home because I belong to Nagpur, Karmavi. My birthplace is Hyderabad, but my otherwise workplace is all India, including Karnataka. Thank you, Basara. Thank you, sir. Thank you, sir. सर तुमची स्मरणशक्ती पण केवढी छान आहे. अगदी बारीक डिटेल्स तुम्हाला आठवत आहे. खूपच कौतुकास्पद आहे. उपेंद्र सर आणि बसवराज सर, मी आभार मानतो. तुम्ही इतके छान शब्दामध्ये सरांबद्दल इतके छान मनोगत व्यक्त केलं. जया मॅडम, आता पुढचा प्रश्न आपण विचारू शकतो. हो, तुम्ही विचारताय? तुमचा सरांना विचारतो. सर, आपल्याला अनेक अवॉर्ड्स मिळाले, अनेक प्लॅटफॉर्मवर आपला सन्मान झाला. याचं संस्मरण करताना आज तुम्हाला काय वाटत आहे? आणि तसंच आजच्या यंग पिडियाट्रिशियन्सना किंवा IAP मेंबर्सना आपण काय मेसेज द्याल? थँक्यू जया. हा क्वेश्चन विचार मला वाटते हे सगळे अवॉर्ड लोकल, स्टेट, नॅशनल मिळत राहतात, पण खरा आनंद मला हा तेव्हा झाला जेव्हा 9वी मध्ये मी चिपळूण शाळा सोडून 10 किलोमीटरवरती पायी जायचो. 1 वर्ष पायी किंवा कधी सेकंड काही कोणाच्या ह्याच्यावरती किंवा तर हडसरपुरा. त्यावेळेला पहिल्यांदा माझ्या वडिलांनी सायकल, बिकॉज वेअर मिडल क्लास फॅमिली, जी सायकल दिली. मला वाटते तो प्रसंग मला सगळ्यात मोठा अवॉर्ड की मला सायकल दिली. उद्या आता सायकलनीच आवडते. 10वी मध्ये 9वी मध्ये तर मी एकटा कसाही गेलो 10 किलोमीटर. तर तो होता. दुसरा प्रसंग मला वाटते मला जी मेडिकल ऍडमिशन मिळाली तो प्रसंग मी सांगितला. दॅट वॉज सेटबॅक टू मी लुझिंग माय सिस्टर. पण त्यानंतर मला मुंबईला गेल्यानंतर मला जे तिथे मार्गदर्शन घेतलं डॉक्टर पै मॅडम, लोकेश्वर आंबेडकर या लोकांनी होता. मला वाटते ते शिक्षण मला पुढे जायला मदत केली. तो अवॉर्ड मी म्हणेल. थर्डली माझं लग्न मॅरेज झालं. जे मॅरेज वॉज अटेंडेड मोस्ट ऑफ द ऑल बिकॉज माय फादर इन लॉ वॉज व्हेरी हाय प्रोफाईल पॉलिटिकल मॅन नेक्स्ट टू प्राईम मिनिस्टर. तो होता. त्याच्यापेक्षा मला IAP पेशंट म्हणून इलेक्ट झाला 94 when I was installed in front of 4,500 pediatricians in Delhi, and that too at the hands of Honorable President of India, Sharma, with Governor, CM, World President, Asian President. I think तो मला जास्त प्रसंग वाटतो की ते अचिव्हमेंट जे मिळालं मला एकट्याला नाही, आमच्या सगळ्यांना. आय थिंक दॅट इज द ग्रेटेस्ट अवॉर्ड आय विल से. नंतर मी आपल्या दुखण्यामधनं ज्या डॉक्टरांनी मला मदत केली, लोकांनी त्या दुखण्यात देऊन मी परत कामाला लागलो. तर मला वाटते तो अवॉर्ड मला आताही मी काम करतो कमांडमध्ये मला मिळालं. त्याच्यामध्ये सगळ्या लोकांचा हातभार आहे. तर मला वाटते हे जे मला मिळालं काम करण्याचं श्रेय, काम करण्याची इच्छा, ऊर्जा, तो अवॉर्ड मी जास्त म्हणेल. त्यापेक्षा जे अवॉर्ड असे मिळतात लाकडाचे याचे, त्यापेक्षा हा अवॉर्ड मला जास्त मोठा वाटतो. या बात आहे सर. पण आता हे सगळं झालं पिडियाट्रिक आणि त्या सगळ्या संदर्भातलं, म्हणजे इंडियन अकॅडमी ऑफ पिडियाट्रिक्स आणि तुमचा त्या सगळा जो ग्राफ. पण तुमचं खूप मोठं काम दिव्यांग मुलांसाठी सुद्धा आहे सर.
अनेक सामाजिक संघटना संस्थांशी तुम्ही संलग्न आहात आणि तुम्ही ते काम सुद्धा तितकंच हिरिरीनं करतात. तर त्याच्याबद्दल सुद्धा आम्हाला थोडक्यात सांगा ना सर. सांगतो थोडक्यात की याची सुरुवात जी कॉमनवेल्थ असोसिएशन फॉर हेल्थ अँड डिसेबिलिटी जी संस्था आहे ती 94 ला जेव्हा दिल्लीला कॉन्फरन्स झाली मोठी एशियन आणि IIP त्यावेळेला डॉक्टर VR पांडुरंगी वॉज चीफ ऑफ कॉमर्स UK. He met me in Delhi. He said, "Sir, you are young, dynamic. I'm really impressed by your personality. Would you like to join?" That was CAMHADD. डेफिनेटली मी जॉईन केलं. त्याच वेळेला माझी ओळख तिथे जानकी रामन सर होते, वर्ल्ड फेमस पाल्स इन्स्ट्रक्टर, आणि डॉक्टर विद्यासागर सर त्यांच्याबरोबर झाले. आणि मग मी कमांडशी जोडला गेलो आणि मग त्यांनी मला एक्झिक्युटिव्ह मेंबर, जॉईंट सेक्रेटरी जनरल, नंतर आंतरराष्ट्रीय अध्यक्ष आणि आता एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर केलं. त्याच्यामध्ये मला वाटते पांडुरंगी सरांचं योगदान, त्यानंतर मला जे त्याचे ऍडवायझर लाभले, फडके मॅडम, रावत सर, डॉक्टर यशवंत पाटील, डॉक्टर रमेश मेहता जो UKचा आहे, त्याच्यामुळे अविरत आमचं काम कधी थांबलं नाही. त्याच्यामध्ये सगळ्यांनी हातभार लावला. डॉक्टर सिराजुल इस्लाम who is our patron from Bangladesh. I said, I want to resign. I am not well. 9ला जेव्हा मी पडलो तर म्हणे, डॉक्टर बोधनकर, यू आर नॉट गोइंग टू वर्क विथ युअर लेग्स और हँड. वी आर गोइंग टू वर्क विथ युअर ब्रेन. युअर ब्रेन इज इंटॅक्ट. विल नॉट ऍक्सेप्ट युअर रेझिग्नेशन. मी रेझिग्नेशन पाठवलं पेशंट, तर त्यांनी ऍक्सेप्ट नाही केला. त्यानंतर मी ठीक झालो आणि कंटिन्यूड माय प्रेसिडेंटशिप आणि देन आय हँडेड ओव्हर टू अनदर पर्सन. अँड देन डॉक्टर यशवंत पाटील टूक ओव्हर फ्रॉम मी, अँड देन डॉक्टर रमेश मेहता. तर असं हे काम दिव्यांगासाठी चालू झालं. वेन आय वॉज नॉट दिव्यांग, म्हणजे आताही मी नाही 5% थोडं लिम्पिंग, पण इट स्टार्टेड फ्रॉम 94 माय कॉन्फरन्स विथ डॉक्टर पांडुरंगी इंट्रोडक्शन टू मी. आणि आता अविरत चालू आहे आमचं काम विथ जे आहे, त्यामध्ये बाकीचे लोक जोडलेले. डॉक्टर सुपले प्रत्यक्ष बघितलेलं आहे सरांचं काम. हिअरिंग इम्पेअर्ड मुलांसाठी असो, सेरिब्रल पाल्सी असो, ऑटिझम असो, कुठल्याही याच्यामध्ये प्रोग्राम असला सरांना बोलवलं तर सर अगदी कधीच नाही म्हणत नाही आणि अगदी म्हणजे उत्साहाने त्यांच्या सोबत बरोबरीने येऊन सर त्यांच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होत असतात, भलेही मग ते त्यांचे स्पेशल टीचर्स असो का कोणी असो. तर खरंच हे खूपच प्रेरणादायी आहे सर. पण मॅडम, मला एक गंमत अशी वाटते की आता सर खरं म्हणजे बालरोगतज्ञ आहेत, पिडियाट्रिशियन आहेत. त्यांचा संबंध सगळ्यात जास्त कोणाशी येतो तर लहान मुलांशी येतो. ही लहान मुलं कुठे रमतात तर राणीच्या बागेत रमतात. आता राणीचा बाग इतकंच तिथपर्यंत आपल्याला सगळं माहिती असतं. पण आता ही राणी, ही कुठली राणी, तर ती इंग्लंडची राणी. आणि त्या इंग्लंडच्या राणीला सर जाऊन भेटतात. तिथेच त्यांचा विशेष सन्मान काय होतो. आणि मग इंग्लंडच्या राणीपासून तर कॉमहॅड संस्थेचा सन्मान, काय प्रचंड प्रचंड आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सन्मान सरांना मिळाले. आणि कुठल्या कुठल्या स्तरावर सर आज कार्यरत आहेत. सर याच्याबद्दल पण, त्या आठवणींबद्दल पण मला वाटतं मॅडम आपल्याला जाणून घ्यायला आवडेल सरांकडून. थँक्यू अभिनय आणि जया आणि अमोल. त्याच्यामध्ये 2 शब्दात सांगतो की त्यावेळेला मी जेव्हा सेक्रेटरी जनरल झालो, पांडेचेरीला आमची कॉन्फरन्स झाली इंटरनॅशनल. डॉक्टर राजाराम पगडाला जो चान्सलर होता त्यांनी घेतली. तिथे पाटील, रावत सर सगळे होते, ऑल फडके मॅडम. तिथे मग त्यांनाही मला सेक्रेटरी जनरल केलं. म्हणजे फ्रॉम मेंबर टू जॉईन. आय वेंट स्टेप बाय स्टेप. आय नेव्हर जम्प देअर. लाईक IIP मध्ये मी ऍक्सिडेंटल प्रेसिडेंट ऑफ IIP झालो, ती गोष्ट वेगळी, पण इथे स्टेप बाय स्टेप गेलो. आणि त्यावेळेला तिथे कॉमनवेल्थ फाउंडेशनचे डॉक्टर हे आले होता, डायरेक्टर कॉमनवेल्थ फाउंडेशन. त्यांनी मला माझं पाहिलं का म्हणतो, म्हणे आय वुड लाईक टू इन्व्हाइट यू फॉर द मीटिंग. म्हणलं ओके. मला वाटलं मीटिंग साधी असेल. देन दे सेंड मी इन्व्हिटेशन विच इज ऑन बिहाफ ऑफ ऑनरेबल क्वीन एलिझाबेथ ॲट बकिंगहॅम पॅलेस, विच इज व्हेरी रेअर. शी हर्सेल्फ, ती स्वतः शी हर्सेल्फ सी द बायोडाटा, शी हर्सेल्फ साइन एव्हरी इन्व्हिटेशन. And I was really lucky to get personal invitation from Queen Elizabeth for the program and for personal felicitation for work in command. And that time there were 40 people, 10 prime minister, 10 president of the world, दुसऱ्या countryचे 10 NGO, USA, आणि 10 people like me, those who are working. So I was really, I think that is a great, म्हणतो मुद्दाम मी मगाशी सांगितलं, हा एक क्षण माझ्या आयुष्यामधला की being an Indian, being from a small place, being a IIPN command, I could get that honor to represent this and to meet Queen Elizabeth in person at Buckingham Palace inside. I think that is the rarest of rare thing. Because my father-in-law, even आम्हाला बोलत नाही म्हणे being a minister, but you are lucky you have been invited and you could meet her.
मला वाटते हा प्रसंग त्याच्यामुळे झाला, माझ्या पोझिशनमुळे, माझ्यामुळे नाही, माझी पोझिशन जी त्यांनी दिली पांडू या लोकांनी, त्या पोझिशनमुळे मला तो आणि त्यानंतर मला दरवर्षी इन्व्हिटेशन येतं. ते मी कधी पाटीलला, कधी मेहताला, मॅडम फडकेंना हे केलं एकदा, तर मॅडम फडके ऑल्सो वेंट अँड मेट हर. तर अशा तऱ्हेने हा प्रवास फ्रॉम क्वीन एलिझाबेथ टू क्वीन फडके म्हणून झाला, असं मला हरकत नाही. आपल्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू आज आपण इथे सर उलगडवून दाखवले आहे. प्रत्येक उत्तर हे इथे ऐकणाऱ्याला प्रत्येकाला काही ना काही शिकवून नक्कीच जात आहे. आणि खूप छान वाटलं सर आपल्याशी संवाद करताना. आता यापुढे काय असं जर विचारलं तर सर म्हणजे IIT आणि IIT म्हणजे सर हे तर आहेच, परंतु यापुढे काय असं जर किंवा तुम्ही पुढे काय बघत आहात हे जरा आमच्यासोबत शेअर करू शकाल का सर? ज्या लाईफ मध्ये बिंग ए स्मॉल person, being from a small city, now it's a big city because of Gadkari and the Nagpur's medical college, Nagpur's lecturer being small, giving so much of option by the blessings of all who are here and greetings and this thing, right from Vijay Jain to everybody. I think मला असं वाटतं लाईफ मध्ये I have achieved whatever I should not have achieved, being a small person. You know, मी 94 अभिनय मी जेव्हा took over केलं president of IIP, you know, I took over from respect Nirvan Singh, who is a doyen of newborn in the world, Asia. And you know, I handed over my presidency to whom? Most respected Y.K. Amdekar. या दोघांच्या बापरे. साधा माणूस तिथे राष्ट्र प्रेसिडेंट म्हणून झालो. मला ते यातच सगळं आलं. यातच मला ते श्रेय मी सगळ्यांना देतो की त्यांनी मला समजावून घेतलं. मी कधी कधी रागवायचो स्वातीबाईनं, कधी कधी मी टेम्परामेंट यंग होतो, 38-40, माय ब्लड प्रेशर टू शूट इफ देयर इज एनीथिंग इंजरी, पण ते टू अरे उदय बोले यंग आहे, दाता है लेकिन उसके मन में नाही रहता, असं त्या सगळ्यांनी मला सामावून घेतलं. IIP मधल्या मोठमोठ्या लोकांनी. त्यात त्यांचा मोठेपणा आला. त्यामध्ये सगळेच माझे टीचर होते. तर मला वाटते हे जे घडलं ते एका ह्याच्यात नाही झालं. तर माझी जर्नी फ्रॉम बिंग ए स्मॉल पर्सन टू दिस, आय थिंक ते सगळं या सगळ्या लोकांच्या याच्याने, त्यांच्या आशीर्वादाने, जसा मी म्हणतो गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै गुरुवे नमः. गुरु पेरेंटनंतर गुरुला हा मान जो दिलाय तो मला वाटतं त्याच्यात आशीर्वादाने झाला असं म्हणायला हरकत नाही. मला असं वाटतं की सर हे इतकी जोरदार जडणघडण, इतके चढउतार आणि या सगळ्या गोष्टींमध्ये इतक्या मोठ्या मोठ्या माणसांचा, इतक्या मोठ्या मोठ्या व्यक्तींचा हात असणं, हे खूप मोठं श्रेयाचं मला वाटतं गुरु केली. आणि अजून एक सरप्राईज सर तुमच्यासाठी खरं म्हणजे आता आहे की तुमच्याबद्दल खूप मोठी मोठी लोक काय काय बोलतायत, हे आता मला वाटतं सगळ्यांना आता जाणून घेणं हे जास्त गमतीचं आहे आणि खूप कौतुकाचं ठरणार आहे. गौरवास्पद असा तो क्षण असणार आहे. पल्लवी मॅडम, आपल्याकडे काही फार महत्वाचे मेसेजेस आहेत, मला वाटतं ते आता आपण ऐकवायला सुरुवात करूयात. आज हो सर, वन बाय वन मी ऑन करते. इथे डॉक्टर रावत सर आहेत, टीचर सिनियर आहे, 85 year old. Is he going to stay? Then we can allow him. Sir, are you going to stay? Oh, yeah. Don't worry. Go ahead. Thank you, sir. I'm fine. Thank you. It gives me great pleasure and it is my pride to say a few lines on Dr. Bodhankar, whom I have known for the last 4 decades. A very enthusiastic young academic pediatrician. I saw him first in the 1980s, and his fame, name, and wisdom became obviously known to everyone when he became the youngest president of the Indian Academy of Pediatrics way back maybe in 1983. We were so happy to receive him as the young president, and the conference was held in Nagpur, the Orange City. He made all the trees and the roads filled with wisdom, knowledge, his brilliance, and oranges. I think such a person, so friendly with everybody, with great communicating skills, academic zeal and zest, and he is a people's person. I know that he is going to give you some few
talks on his points of pediatric care. He runs a wonderful hospital. He has all the capabilities to run good intensive care unit, may it be from routine preventive child care to intense topics on DNA and its methodology or autism. Dr. Uday knows it all. Such a nice, friendly person. I wish him all the very best, and I am honored to say these few lines on Uday. I pray that God will give him very, very, very long life, and he will be there to serve the cause of pediatrics and humanity for years to come. Thank you. I'm honored Dr. Mrs. Mudula Phadke, Madam, who was Vice Chancellor, BJHOD, Dean, DMA, and whatnot. She is mother figure. She is now working with UNICEF. She is always there to guide me right from being a student to being a lecturer to IIP patient. To even now, she is always there. Humble by her kind words. उपस्थित असलेल्या सगळ्यांचं अभिवादन. आज डॉक्टर उदय बोधनकर यांच्याबद्दल 4 शब्द सांगण्यासाठी मला आमंत्रित केलं, याबद्दल आयोजकांचे धन्यवाद. डॉक्टर उदय आणि मी आमच्या ओळखीला जवळजवळ 40 वर्ष झाली. आमच्या दोघांमध्ये 15 वर्षाचं वयाचं अंतर आहे आणि माझा मुलगा आणि उदय यांच्यात 15 वर्षाचं अंतर आहे. पण आमच्या दोघांशीही उदयची तेवढीच घट्ट मैत्री आहे. आणि उदयचं हे वैशिष्ट्य आहे की तो सर्व वयाच्या व्यक्तींशी मैत्री ठेवू शकतो. की आज त्याच्या मित्रांमध्ये विविध वयांचे अनेक माणसं आहेत, तर त्यात अनेक भाषांचे आले, अनेक देशांचे आले, असा मोठा मित्रसंग्रह त्याचा आहे. आणि हा एक मोठा गुण आहे. हे खरं सहज प्राप्त नसतं. उदयच्या लेखी अनेक लोकांच्या जन्मतारखा, त्यांच्या लग्नाच्या तारखा, त्यांच्यातील महत्त्वाच्या घटनांशी असलेल्या संबंधित तारखा ह्याची नोंद असते आणि तो आठवणीने त्याबद्दल लोकांना फोनवरून किंवा प्रत्यक्ष जाऊन त्यांच्याशी संवाद साधत असतो. गेली ही 40 वर्ष आमची ओळखी झाल्यापासून माझ्या वाढदिवसाला, माझ्या पत्नीच्या वाढदिवसाला, आमच्या लग्नाच्या वाढदिवसाला जर नागपुरात असला तर उदयची हजेरी असते. हा एक त्याचा मोठा गुण आहे आणि त्याचा लोकसंग्रह मोठा असायला याचंच एक कारण आहे. दुसरा गुण त्याचा लोकसंग्रहाचा आहे की कुणाशीही तो संवाद साधू शकतो, कारण त्याच्यात संवाद कौशल्य आहे. आणि याचा अनुभव आमची जेव्हा इथे कॉन्फरन्स झाली होती, त्या कॉन्फरन्सच्या आधी आम्ही गावोगावी जाऊन कॉन्फरन्ससाठी आर्थिक मदत गोळा केली होती. तर त्यात काही जाहिराती असायच्या, काही लोकांना आम्ही प्रतिनिधी म्हणून त्यांच्याकडनं रक्कम घेत असू. अशाशी संवाद साधताना उदयचं कौशल्य आमच्या नजरेसमोर आलं. एक कारखानदार, त्याच्याकडे आम्ही जाताना आम्हाला सांगितलं गेलं की त्याच्याकडनं एकही पैसा आम्हाला मिळणार नाही. पण प्रत्यक्षात आम्ही जाऊन जेव्हा संवाद साधला गेला तेव्हा त्याच्याकडनं 1 लाख रुपयाच्या जाहिराती मिळवायचं उदयनी समर्थपणे हाताळलं. आणि त्यातून आमचं जे ऑल इंडिया डॉक्टर्स डिरेक्टरी आहे ती त्यातून आमची उभी झाली होती. तसा हा उदयमधला आणखीन वेगळा गुण आहे. त्याच्यात गुण जितके असतील ते वर्णन करणं कठीण आहे. आणि वेळेचा अभाव लक्षात घेता अजून मी बोलू शकतो पण बोलणार नाही. पण डॉक्टर जया शिवलकर यांचे आणि संबंधिताचे मी आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो. Honored Dr. Chorgade,
may not be known to many people, but he is one of the senior most. He is a batchmate of my respected Rawat, 85-year-old, and he has written many books on Marathi, Hindi related to child, Adgula, Madgula, adolescent, sexual, everything. I think honored by his kind words. Hello, I am Dr. Naveen Thakkar, President of International Pediatric Association. This is about Dr. Uday Bodhankar, who has been like my elder brother, mentor, philosopher and guide. And our association goes back 25 years back when he first time visited my city Gandhidham for a function to felicitate the shopkeepers who have all destroyed the feeding waters. So since then he has been guiding me in my journey in Indian Academy of Pediatrics, Asia Pacific Pediatric Association, International Pediatric Association, and also at the same time also in my family life. So he is such a remarkable human being. I learned from him so many things. Anybody, it's Dr. Uday Bodhankar. So I have no words I can go on, and he really believes in maintaining relation. And you have, if you want to learn really how to say more and more about him, but he is a remarkable human being, wonderful person, and a very, his life has been a really source of inspiration for all of us. Thank you. Thank you, Amal. I never knew you have got so many videos, Jaya and Abhinay. डॉक्टर विजय सुपले यांनाही बोलायचं आहे. Yeah. Dr. Naveen Thakkar is the world president of IPA, one of the highest posts in academic in the world. And I'm really humble that we used to guide him properly. Vijay Suple. Oh, thank you. आज महाराष्ट्र IP ने त्यांचा खास कार्यक्रम महाकट्टा इथे डॉक्टर बोधनकर, उदय बोधनकर याची मुलाखत घ्यायचं ठरवले आहे. हे ऐकून मला खूप आनंद झाला आणि ह्या प्रसंगी उदयबद्दल 4 शब्द बोलावे असं मला आमंत्रण देऊन जो सन्मान दिला त्याच्यासाठी रमाकांत पाटील आणि अमोल पवार यांचे मी आभार मानते. IIP मध्ये कलीग म्हणून काम करण्याच्या आधी गेल्या 40 वर्षापूर्वी उदय आणि आमची फॅमिली रिलेशनशिप आहे. माझे वडील स्वर्गीय पद्मभूषण डॉक्टर RD लेले जेव्हा नागपूरमध्ये प्रोफेसर ऑफ मेडिसिन होते तेव्हा उदयची धाकटी बहीण त्यांची पेशंट होती. उदयचे सासरे स्वर्गीय वसंतराव साठे हे माझ्या वडिलांचे अत्यंत चांगले मित्र होते आणि माझे वडील त्यांचे फॅमिली फिजिशियन पण होते. आणि त्यामुळे सुनीतीला मी लहानपणापासून पाहिलेली आहे आणि मग उदयला त्यांचा जावई म्हणून आमची पहिली ओळख झाली. उदय जेव्हा यंगेस्ट प्रेसिडेंट झाला 94 मध्ये तेव्हा मी ट्रेझरर होते IIPची आणि आम्ही दोघांनी त्या कॉन्फरन्ससाठी एकत्र काम केले अंडर द गायडन्स ऑफ डॉक्टर पोद्दार, डॉक्टर आंबेकर, डॉक्टर लोकेश्वर आणि आम्ही खूप काही शिकलो या स्टालवर्ड्सकडनं. आणि ही कॉन्फरन्स अत्यंत सुंदर झाली, उत्कृष्ट कॉन्फरन्स आणि तिथे प्रेसिडेंट ऑफ इंडियाने इनॉग्रेशन केलं होतं. त्याच्यानंतर उदय जेव्हा प्रेसिडेंट ISTP होता 99 मध्ये आता ISTPची कॉन्फरन्स जयपूरमध्ये झाली तेव्हा मी प्रेसिडेंट इलेक्ट होते आणि तेव्हासुद्धा आम्ही बरंच ऑर्गनायझेशनल काम केलं. IIPसाठी उदयनी काही लँडमार्क डिसिजनमध्ये मोठा रोल होता. ब्रेस्ट फीडिंग प्रमोशन, एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फीडिंग, मॅटर्निटी लिव्ह. त्याच्यानंतर IIP संपल्यानंतर आम्ही दोघंही इंटरनॅशनल पीडियाट्रिक असोसिएशनमध्ये एकत्र काम केलं. मी 4 टर्म्स केल्या, त्यापैकी 1 टर्म उदय मी एकत्र होतो. त्यामुळे बऱ्याचशा इंटरनॅशनल कॉन्फरन्सेस आम्ही अटेंड केल्या आणि आमच्या बोर्ड मीटिंग्स फ्रान्स, लंडन, न्यूयॉर्क अशा व्हायच्या. तेव्हासुद्धा आम्ही एकत्र ट्रॅव्हल करून ह्या बोर्ड मीटिंग अटेंड केल्या. त्याच्या पण खूप चांगल्या मेमरीज आहेत.
तुम्हाला बरेच लोकांना माहीत असेल की काही वर्षापूर्वी उदय अक्षरशः मरण्याच्या दारातनं परत आला आणि त्यांनी ह्याच्याबद्दल एक सुंदर पुस्तक लिहिलं आहे, दुरिताचे तिमिर जाओ. आणि ज्यांनी हे वाचलं असेल हे पुस्तक जरूर वाचा. हा एक एक्सपिरियन्स आहे की मरणाच्या दारातनं परत येऊन इतकं क्रॉनिक पेन सहन करून सुद्धा उदयची जिद्द संपली नाही. त्यांनी या सगळ्यावर मात केली आणि इट्स अ रिअल इन्स्पिरेशन हाऊ टू डील अँड स्ट्रगल इन लाईफ. उदयच्या क्वालिटीज सगळ्यांनाच माहिती आहेत. त्याची पर्सनॅलिटी खूप चार्मिंग आहे आणि त्याला कोणाशी पटकन रॅपो जमतो. सगळ्या स्तरातली लोकं, सगळ्या वयाची लोकं त्यांनी जोडून ठेवलेली आहेत आणि त्याच्या लिडरशिप क्वालिटीज अत्यंत मोटिवेटिंग आहेत. आणि जे काही ते करायचं ठरवतो तो अगदी जीव ओततो आणि तडीस नेतो. आणि त्याच्यामुळे त्यांनी इतके वर्ष अनेक काम केलं आहे आणि आता तो कॉमहॅटची असोसिएशन चालू. तर त्याच्यामुळे मला त्याच्याबद्दल अत्यंत अभिमान आहे आणि त्यांनी बऱ्याच लोकांना इन्स्पायर केलं आहे. आणि मी देवाची प्रार्थना करते की त्याला दीर्घायुष्य द्यावं आणि त्याच्या हातून असंच बालरोगतज्ञ म्हणून आणि कम्युनिटीमध्ये चांगलं काम होत राहावं. एवढे बोलून मी माझं 4 शब्द संपवते आणि ह्या सगळा कार्यक्रम अत्यंत उत्कृष्ट होईल ह्याची मला खात्री आहे. थँक्यू. आभार. Thank you, Swati Bhave. You know, I know her since childhood because my sister was patient to her father, Padma Vibhushan Dr. Lele. And since then, we are working together. I'm really honored that Dr. Swati Bhave, she was not well. She is suffering from this. That's why in a request ke liye I will send you the audio clip, not the video. Anyway, grateful to you. I never knew you are going to send it. Thank you. सर पुढची शेअर करू ना मॅडम? पुढची शेअर करू ना क्लिप? ओके. Friends, Dr. Bodhankar is a gem from Nagpur. He is a multifaceted, multi-talented personality. He has been active in IAP since his young age and he is the youngest president of IAP. His communication skill is so excellent that he can keep touch with very young pediatricians as well as very senior pediatricians and past presidents of IAP. He has been a mentor and guide to almost all the pediatricians in Nagpur and probably whole of Maharashtra. He is such a person that likes a phoenix bird. He suffered from a very handicapping illness, but he has come out unscathed and is living his life so enthusiastically and keeping everybody together. I am so happy to be his so close friend and always in touch. I wish him all the best. Thank you. Honor Dr. Raju Shah, who is a mentor and the famous national international pediatrician on authority in immunization and infection. I'm really honored. Thank you, Raju Shah. Namaskar, good evening, dear friends. I was attending a get together and many pediatricians were also there in that get together. One pediatrician asked me, just we were enjoying who is the most popular hero in Bollywood? I told him Amitabh Bachchan, someone told Shah Rukh Khan, someone told Ranveer Singh. Then one friend asked, who is the best heroine in the Bollywood? Someone told Deepika, someone told again he was very fond of this Rekha and Malini. Then one pediatrician asked me, sir, you are a very senior pediatrician, please tell me who is the most popular pediatrician in the country. I told
most popular pediatrician. He is Dr. Uday Bodhankar. Dr. Uday Bodhankar. Dr. Uday Bodhankar. Unless and until proved otherwise. Dr. Bodhankar, it's my privilege and pleasure that I've been invited to say something about Dr. Bodhankar. You know, in just 1 or 2 minutes, I can't describe Dr. Uday Bodhankar. He is a superb academician, excellent orator, beautiful speaker, the first youngest president of IAP. He has been very closely associated with our community pediatrics chapter and neurology specialty chapter since last more than 25 years. He is unparalleled, he is unmatched person. He is an amazing orator, amazing academician, and what not. He is a superb and excellent human being. He is a legendary person in IAP, Indian Academy of Pediatrics. I will use the word. He is a legendary person in Indian Academy of Pediatrics, and he is a friend in need. I just will give one example. My daughter-in-law, Dr. Pooja, she was seriously ill. She was admitted in Vedanta. Late Dr. Pooja. She was admitted in Vedanta 10 years back in 2012 something. Dr. Bodhankar all the way came from Nagpur to Vedanta Hospital, Gurgaon to just see her. And he arranged one of the best anesthetists who was very close, I am forgetting the name, who was very close to Dr. Bodhankar, and he was arranging all the anesthetic part of that my granddaughter. And I also attended the marriage of his younger son, official in Nagpur. And I tell you, the scene of that marriage party, there were more than 3,000 persons who were standing with their wives just to greet Dr. Bodhankar. I tell you that it started from 8 a.m. and the last person who greeted Dr. Bodhankar, his turn came at 2:30 in the morning. So, what popular, which kind of popular he is, one can imagine, one can estimate. I wish him a very good, a prosperous, a long, a healthy life, and I wish that he is going to get the Padma Shri Award very soon, which he so deserves. Thank you so much. Good night. Thank you, Vijay Bhai, Jai Jinendra. Of all people, he is like my younger brother. He is the only person who can fire me, but he never fire. And he listened to all. He is a Diana pediatric legendary from Northeast India. He is staying in Buddha Gaya. I could visit the Buddha Gaya, which is a holy place for Buddha, more than 2-3 times only because. Thank you, Vijay Bhai. Jai Jinendra. हॅलो, नमस्कार. मी प्रवासात आहे, पण डॉक्टर अमोल पवारांनी मला डॉक्टर बोधनकरबद्दल 1-2-4 शब्द बोलायला सांगितलं, तर म्हटलं मी संधी दवडायला नको. प्रेमाने उदय बोधनकरला आम्ही उदय भाऊ असं म्हणतो, आणि आपल्या सर्वांना माहिती आहे सर्वात लहान वयात IAP अध्यक्ष होण्याचा त्यांचा अबाधित विक्रम आहे. त्यांच्या नेतृत्वाबद्दल म्हटलं तर जेवढं बोलू तेवढं कमीच पडेल, आणि ह्या त्यांच्या नेतृत्व कौशल्यामुळेच त्यांनी वेगवेगळ्या संस्थेचे अध्यक्षपद भूषवलं आहे. त्यापैकी एक महत्त्वाचं म्हणजे इंटरनॅशनल कोमाडचे अध्यक्ष राहिले आहेत. बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या सानिध्यातून ॲटलिस्ट मी तरी शिकलो आहे. त्यांचा हजरजबाबीपणा, प्रसंगावधान आणि लोकांची नातं टिकवून ठेवण्याची जी त्यांच्यात कला आहे
ती खरोखर वाखाणण्यासारखी आहे. एक दोन छोटेसे प्रसंग सांगतो. एकदा आम्ही महाराष्ट्र स्टेट कॉन्फरन्स आटोपल्यानंतर रात्रीच्या ट्रेनने मुंबईला यायला निघालो होतो आणि तो 5 डिसेंबरचा दिवस होता आणि आपल्या सर्वांना माहिती आहे 6 डिसेंबरला मुंबईमध्ये शिवाजी पार्कला मोठा मेळावा असतो. त्यामुळे सर्व ट्रेनमध्ये प्रचंड गर्दी असते आणि कोणीच रिझर्वेशन वगैरे त्याला भीक घालत नाही. आम्ही स्टेशनवर पोहोचलो आणि प्रचंड गर्दी. त्यावेळेस कळेना काय करावं. बोधनकरांनी लगेच काहीतरी कानात सर्वांच्या बुजबुजले. डॉक्टर मोरोला आमच्या सोबत होते. त्यांनी जॅकेट घालायला सांगितलं. निळ्या रंगाचा ब्लेझर होता आणि आम्हाला सगळ्यांना त्यांनी सांगितलं रांगेत उभं राहा. एक पुष्पगुच्छ दिला आणि म्हणाले बाजूला अध्यक्ष आले. आणि असं करत म्हणजे सर्वांनी वाट करून दिली आम्हाला आणि आम्ही ट्रेनमध्ये शिरलो. मी त्यांना विचारलं हे काय होतं. त्यामुळे आम्ही कुठे खोटं बोललो. मोरोला महाराष्ट्र IAPचे अध्यक्ष आहे. आपल्याला ते कोण विचारलं. आपण अध्यक्ष आहेत. लोकांना जे समजायचं ते समजू दे. असे हे अष्टपैलू व्यक्तिमत्व. दुसरा एक प्रसंग म्हणजे एकदा मी नागपूरला गेलो की ते अतिशय प्रेमाने म्हणजे आपुलकीने स्वागत करतील आणि सोबत वेळ घालवायचा प्रयत्न करतात. बऱ्याच वेळा ते क्लबवर म्हणजे प्रॅक्टिस वगैरे आठवून रात्री जेवायला घेऊन जाणे हा आमचा नित्य कार्यक्रम असतो. एकदा सेंटर पॉइंटला माझं वास्तव्य होतं. ते माझ्याबरोबर आलेत. मी चेक इन केलं आणि वर गेलो. त्यांनी त्या वेटरला म्हणजे गेल्या त्याला टिप दिली आणि मला म्हणाले हे बघ आपण बक्षीस देतोच पण हॉटेलमधनं बाहेर पडताना देतो. तर तीच गोष्ट अगोदर करून टाकावी म्हणजे त्या व्यक्तीला बरं वाटतं आणि तो आता पुढचे 4 दिवस तू इकडे तर तुझ्या दिनचला तो हजर असेल. हे खरोखर म्हणजे हे जे कला कौशल्य ह्या म्हणजे काय म्हणायचं याला कसं लोकांशी वागावं हे त्यांचं जे शिताफीने ते करून देतात ते खरोखर वाखाणण्याजोगं आहे. दुर्दैवाने एक अपघात त्यांच्यावर ओढावला गेला. त्यातनं ते फ्रॅक्चर झालं होतं. फ्रॅक्चर एक लिव्हर आणि त्याच्यातनं बरंच होत असताना अचानक त्यांना एक अतिशय सिरियस गंभीर आजारात म्हणजे जावं लागलं त्यांना एम्बॉलिझममुळे आणि अक्षरशः मृत्यूच्या दाढ्यात ते त्यांना परत आणलं. म्हणजे ही परमेश्वराची पण इच्छा होती की त्यांनी अजून काही वेळ द्यावा IAPच्या साठी समाजासाठी. असं हे अष्टपैलू व्यक्तिमत्व महाराष्ट्राला लाभावं हे खरं आपलं भाग्य आहे. आणि डॉक्टर बोधनकरांना चिरायुष्य लाभो हीच परमेश्वराची प्रार्थना करतो आणि असंच आमचे नातेसंबंध वृद्धिंगत हो ही आशा बाळगतो. नमस्कार. धन्यवाद विजय ओले. आय नेव्हर न्यू यू आर गोइंग टू स्पीक. थँक्यू. आय विल इथे फक्त अमोल आय विल टेल वन थिंग that when he was supposed to contest and he got elected, that year was turmoil because there were many court cases from Delhi IAP member against president of IAP, and that time we could help him with using our good offices, and that time we came close. He most of the time went into the court than in the IAP office. But anyway, he did a wonderful job as the president of IAP, being a master of infectious disease. Thank you, Vijay. Good evening to all. At the outset, I extend my sincere thanks to the organizers, especially Dr. Ramakant Patil, President, Dr. Amol Pawar, Secretary of Maha-IAP, and members of the Mahakatta Committee for giving me this opportunity to speak few words about my close brotherly friend, Dr. Uday Bodhankar. It gives me a great pleasure and feel proud to say about Dr. Uday, who not only mentored me, but most of the IAPians in our country. Dr. Uday guided me at all levels in various social and academic organizations, and because of this only, I am known to you all and present here. I know Dr. Uday long back since 1990,
when he was working for the IIP with full enthusiasm and dedication. Now, how to and how much to praise him? No doubt, it's a question for me. And I think the words will be short in the direct dictionary to say about his qualities if one tries to find it out. Dr. Uday Bodhankar is a well-known, renowned pediatrician, academician, with great astute and communicating skills. His rarest jewel in the crown of pediatrics with multifaceted personality and multiple talents, despite of many tough ups and downs in his life. In the year 2009, he had a near-death experience, but it could not deter him from the pursuit of service to the suffering children. He has penned down his own experience of near death and his views about life in his autobiography, Timiratun Udayakade, a book which was released at the hands of a great film industry legend, Shri Amitabh Bachchan ji. At a very young age of 36, he was honored to become the national president of Indian Academy of Pediatrics, which is admirable. Followed by Dr. Uday spread his wings all over the globe, acquiring honorable posts of many medical and social organizations in various capacities. If you see, the list is ever ending, and we are proud of his achievements. At present, he is an Executive Director of Commonwealth Association for Health and Disability, United Kingdom, an international medical organization. His social and philanthropic contribution to the society is commendable and admirable because of his friendly, selfless, helpful, dedicated, sincere attitude with zeal to work for the welfare of the society with perseverance. And this is why he has a vast friend circle of people from all walks of life and from all over the world. He is always adored by them as well as our pediatricians universally. He has a knack of keeping personal contact with everybody and knack of making any impossible thing to possible with his innovative ideas and suggestions. With his short praiseworthy talk for our beloved friend Dr. Uday, I pray to the Almighty to shower blessings on him for every success in his future endeavors and for a happy, healthy, and cheerful long life. Thank you. Thank you, Dr. Patil. You have been brother, family to me, and always it is not the other way. I used to guide you, but now you guide us. So thank you for that kind word. And be my family member like we, Vijay and Patil, all are there. Thank you, Patil. नमस्कार. आदरणीय उदय बोधनकर सरांबद्दल दोन शब्द बोलण्याची संधी मला मिळाली, त्याबद्दल मला खूप आनंद होत आहे. बोधनकर सर माझे GMC मधील शिकत असताना लेक्चरर, PG करत असताना गुरु, त्यानंतर ते सर्वांचेच माझ्यासकट अनेक बालरोगतज्ञांचे ते महागुरू आहेत असं मी त्यांना संबोधेन. मित्रत्व कसं जमवावं, मित्रत्व कसं टिकवावं, मित्रत्व कसं निभवावं आणि मित्रत्व कसं वाढवावं हे जर शिकायचं असेल तर फक्त आणि फक्त आदरणीय उदय बोधनकर सरांकडूनच. पिडियाट्रिक्स तर ठीकच आहे, परंतु पिडियाट्रिक्स या विश्वाच्या बाहेर देखील त्यांनी अनेक मित्र जमवलीत. खरोखरच नेतृत्व कसं असावं तर बोधनकर सरांसारखं, दातृत्व कसं असावं, ममत्व कसं असावं, पितृत्व कसं असावं तर हे बोधनकर सरांपासूनच शिकवावं. सरांनी मी जेव्हा वैद्यकीय महाविद्यालयात होतो त्यावेळेला मला गायडन्स केलं. त्याचप्रमाणे मी
माझी ICMRची फेलोशिप्स होती. दिवसा मी GMCला काम करत असे आणि सायंकाळी सरांच्या ओपडीत राहत असेल. तेव्हा मला पिडियाट्रिक्स तर शिकायला मिळालंच, पण त्याचसोबत इतरही गोष्टी, हे विश्व कसं असतं, व्यवहार कसा असावा, या अनेक गोष्टी मला सरांकडून शिकायला मिळाल्या. मी महाराष्ट्राचा IAPचा राज्य अध्यक्ष असताना सरांचं मोलाचं मार्गदर्शन मिळालं आणि वेळोवेळी ते मला मिळत असतं. तर अशा या बहुआयामी उत्तुंग व्यक्तिमत्वाला, त्यांच्या कार्याला, त्यांना माझा शतशत नमन. थँक्यू. Thank you, Jayan. I will just brief one word. Jayan Pandikar was my student, PG, then he worked with me. I will just share in English one experience. There was one child who was 2.5 months with respiratory failure, and there was no ventilator at that time in Nagpur anywhere. So that family was a VIP family. Then they said, "Sir, मला उसको तो arrest हो गया, एक बार respiratory arrest हुआ." We used to do with ambulance bag. That then they said, "Can we take him to Bombay?" I said, "He will die on way to airport. Even at airport, we are ready." That time Jayant Rathota, he was my resident in my private. I kept him adrenaline, atropine, dextrose, whatever is there. I gave him death certificate. फक्त date and time टाक म्हणलं, and the parents were ready. Then I think he took the baby. I also accompanied Nagpur airport. From Nagpur airport, it went to Bombay. I telephoned Dr. Amdekar sir, but I think that they took ambulance to Bandra. तोपर्यंत तो वाचला, पण तिथून बांद्रावरनं जसरावला गेला 19 फ्लोअरला. That child is named Pinsa. He was from Shivni. And you will be surprised, that child on ventilator 15 days after that he survived, and now he come to me. I think credit goes to Jan, who were there. They will to take the baby, gasping baby, from Nagpur to airport, Nagpur to Bombay airport to Bandra, then to Jaslov. This journey, and then baby said that story came in Times of India. Bal Viman and do you remember, Jan? Yes, sir. Yes, sir. That was a great story, and I think credit goes to you and not to me. No, sir. Credit to you, sir, your guidance. Thank you, sir. That's the story. Thank you. सर डॉक्टर विजय सुपलेंना बोलायचं आहे. बरं, सॉरी. जयश्री मॅम प्रेझेंटेशन झाले, यू कॅन कॅरी ऑन. थँक्यू. डॉक्टर विजय सुपले असतील तर ते त्यांना बोलायचं. Hello. Oh, thank you, Jayashree madam. And from Canada. Thank you. Can you hear me? Yes. Oh, yeah. Okay, thank you. Thanks, Jayashree madam. Thanks, everybody. Thanks, organizer, for giving me an opportunity. As a matter of fact, I just spoke with Uday this morning, actually, and he reminded me that the function is going to be going on. I said, okay, I will change my schedule. So I'm going to go for another meeting after I finish talking to Uday and you people. I live in Canada, and I'm the occupational therapist by profession, and Uday is a close friend of mine for many, many years, actually. I can say part one Uday and part two Uday. Part one Uday is like before he got sick, and part two Uday is after he recovered from his sickness, illness, or whatever I can call it. And there's a lot of difference in Uday, actually, between two Udays. And I, as a friend, and we spent a lot of time in Canada when he visited me. So I know a lot of things about Uday, like personal things in a way, what he goes through from the morning until evening as a person, and he's trying to keep up his independence, kind of thing, right? So sometimes in a joke, like I joke with him, but the joke apart, I think Uday, that near-death experience was, he was enlightened some way from that experience, and he came out like 10 times better, bigger, and smarter than part one Uday, I would say. Smarter in the sense that you got connected with people more than before, I think, in my opinion. And part one Uday was like, we knew him walking in the hallways of medical college and OT department and all that, and you were a rising star at that point. And part two Uday is
Uday is kind of a real Uday, and that is you had so many potential that you didn't know before you got sick, and that came out after the sickness. So that was very like a God's gift in a way, and we all benefited from his experience and his company. And Uday is a good friend of mine. When I'm in Nagpur, we have at least 3-4 meetings one-on-one. We go have dinner together. He comes to my house. My friend Dr. Yashwant Patil is here, and we get together. My professor Rawat sir is also here, and we meet regularly. So it's always a pleasure to spend time with Uday and know from him. Actually, we learn from each other in a way. Yeah, and I wish him best for all his life from my side, my family's side, and years to come, and continue part 2 Uday. Okay, so thank you very much. Thanks for giving me opportunity. It's nice meeting everybody here. Thank you, Vijay Sukle, for being international command. We owe to you all our this thing knowledge in Commonwealth and disability. Thank you. He is from Nagpur GMC. हॅलो. मॅडम. आज संवादाची Thanks, अनेक Jayashree madam. माध्यमे उपलब्ध असताना संजय पाकमटेला. जया मॅडम, मला झालीच सर्व तुमच्या, तर शेवटी मी बोलेन. रावत सर राहिले. I am still left. अच्छा सर, तुम्ही फर्स्ट. रावत सरांना घेऊन घे. सॉरी. रावत सरांना घेऊन घे आधी. नंतर सुभाष संघवी. Hi, good evening. Hi, good evening, everybody. Thank you very much for giving me the opportunity to talk about a great man and greatest in Nagpur pediatric circles. I know him from a meeting in Delhi in '84, and I was fortunate enough to be transferred to Nagpur Medical College in '85, and we were together as colleagues, I believe, up to '91 when he left us and joined the greener pastures in the private practice. During our stay in the college, he helped us and guided us, organized and made finances possible for our CMEs that we used to conduct almost every 3 to 4 months. He is the man responsible for the NAL and PAL courses being brought to Nagpur through Dr. Vidyasagar and Dr. I'm forgetting his name. Janki Raman. Janki Raman. So they were those great people who got us trained, and we continued this NAL and PAL courses and later on it is spread throughout. People have said a lot about Dr. Bodhankar, but I am personally grateful to him through this friendship. If you call it a friendship between us, I have benefited much more than him. And I'm really grateful for him for all that he did to me. If few people know me, it's because of him. And he has brought me in the circles where the galaxy of good people and brilliant people, academic politicians exist. I am hardly anything to them. He has a capacity to get a person elected who is not in the country. So that is the greatest tribute I would pay to Dr. Bodhankar, and I wish him, his family, all the best for future life. Be active, healthy, and as useful, as busy as you are today, because after 6 in the evening till 9 o'clock, late night, you are busy either with one function, the other function, or helping hand to others. I'm really happy, and God bless you. Thank you. So thank you, sir. I am humbled by your kind word. Let me admit here, whatever today I told you, my icon, my distinct role model is nobody else than Rawat sir. The way the people, the way he handled the class 3, class 4. When I was there, MO, I said, class 3, class 4 people, namaste sir, namaste sir. When he is going in the cafe,
everybody, any class 3, class 4, class 2, sir namaste. Mala sir, आपको इतना सम्मान मिल रहा तो definitely I must tie your footstep to get command from those people who are underprivileged and those. Sir, I owe my all pediatric teaching, training, counseling to you, and this is your humble. Thank you. I am here. Thank you very much. Thank you. Thank you all. Prakash. Jaya Madam, can I speak a few words? Prakash Sangvi is a pediatrician from Kolhapur. He is International Vice President of Command and Rotary Lion Jaycees Sarve Sarva. हे उदय, मी तुमच्यासाठी 2च ओळी म्हणतो. बस चालेल. ही माणसंच निराळी असतात. पूर असतो त्यांच्या स्वभावात. कोसळत्यात खाली तेव्हा ती कड्याहून उंच जातात. किनारा सोडतात तेव्हा ती नदीहूनही बेफाम होतात. अश्रूंच्या सुद्धा ज्यांची फुलं होतात ही माणसंच निराळी असतात. यू आर वन ऑफ देम. Wonderful. You are my mentor, and whatever I have been in the pediatric today with all the working places like cerebral palsy and disability, COMAD, IAP, whatever I am doing is all because of you, Rawat sir, and all these people who always, not being in Nagpur, you have supported me like your younger brother, so always to be there in the Nagpur, and you helped me out throughout the way. I know all IAP legendaries because of you, and you have made my life much more comfortable and much more something which I can do it in my life. It's all because of you. So your compassion, your comfort, compatibility with each person, he may be 20 years senior to you and 20 years junior to such types of your leadership capabilities, your the things what you have been doing, all people love you only because of your nature of this sort, and you never envy anybody, and people will be following you, and God will bless you more and more for all these your special things then. Thank you, Prakash. Thank you for giving me this opportunity. Thank you all the speakers Jaya. for your messages. Jaya, Wonderful messages. Jaya, on the contrary, our command conference, Goa, Kolhapur, he was the main person standing behind us like a rock. So I'm grateful to Prakash Sangvi. I think we can see Dr. Dev Pujari, then Dr. Sanjay Pagmode, then Dr. Meena Sheikh, and then we can call senior. आज संवादाची अनेक माध्यमे आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून उपलब्ध आहे. पण हे सर्व नसताना देखील आपण प्रत्येकाशी कनेक्टेड आहात. हृदयापासून आपण सगळ्यांशी संवाद साधलेला आहे. टच स्क्रीनच्या या जगामध्ये आपण सगळ्यांच्या हार्टला टच केलेला आहे आणि आजचा हा संवाद हा सगळ्यांना तुझा आवाज गेला. Yeah. Can we ask Dr. Dev Pujari, please? Yeah. Hello. Yes. Again, I'm confused. What do I say of Uday? We have grown together, and seriously, he's a wonderful person. Thank you. And we are. He would call me, Satish, मी शिंदे बोलतोय. And I would know Uday would be above everyone. आज फोन केला सतीश मी अमित शाह बोलतोय. Okay. And it really makes my day. And he really can be everyone. Yeah. It's not easy to be growing up being in Nagpur. And he showed the world that even if you're in Nagpur, you could be everywhere across the globe. And such is my friend Uday. So it's been always wonderful to be with him. I can spend a time with him, have a cup of tea because we're just close by, and it's always been wonderful memories. So thank you, Uday, for being with us and being with IIP. This man is with IIP 24/7. Yeah. So you might call him as Modi of IIP. No, I'm honored, Satish Dev Pujari, who is a Diana pediatric scientist par excellence, having invitation from John Hopkins, what not. He is called we can call him the Eden scientist of India, of Asia, and of the world. I'm honored by Satish Dev Pujari's kind words. Thank you, Satish. We will keep touch. Thank you. अजून कोणी झालंय? हा सर. संजय.
Good evening, sir. Good evening, all respected people. And it is more than. It is really difficult to talk after so many people talked about sir. I mean, everybody described its quality, part 1, part 2, and everything. But in last 8 months, working under him as a president, AOP Nagpur, and he was my patron, I could understand the few qualities which help in my personality to add on so that I could be a better person. What I learned from is his dynamism. I love his dynamism. Second, his zeal and enthu never knew no bounds. He's always smiling. You see in the morning, you see in the night. He's same. He's never tired. I'll tell you, one day in the evening, I was calling me at the 1 a.m. My little daughter said, Baba, इतक्या वाजता कधी कोणाला फोन करायचा असतो कोणतेही बोधनकर सरांना फोन करताय. I said, beta, he is the only person working at this time. So she was surprised. She said, at this age he's working. I said, yes, he's writing mails, he's writing messages, and he's completing his day work. So that's a great thing about him. A very perfectionist person. Very perfectionist person. He wants everything perfect as he wants. I tell you, he will leave no milestone unturned. He always said to me, if you put your 100% in it, then you might not repent on it. But in the beginning, you should never a single thing unattended or unturned, so that at the end of the anything, you will realize whatever has been, you have put your 100% and the result will always be a good. And what I can say in last line, he's a role model person for the every beginner, every new pediatrician who's coming in the town, and his story, the youngest pediatrician, and as the sir has said, even in the small city like metro like Nagpur, but the world knows him. That is the greatest thing about him. We are really, really a role model for all of us, and everybody will remember you in the long run. And I think everybody knows you, and in the people who are coming will definitely know, because you always keep contact not only with the people of your age but people of every age, and that is the beauty of your nature. Your wavelength matches with everybody. You talk with that person in that fashion, and that is the beauty of nature. I wish you a health and a very healthy life ahead, sir. Thank you, sir. Thank you, Sanjay. In fact, Amol, I must admit that I learned many things from him. He is a orator, a perfectionist, exercise. His wife, Honorable Smita, his daughter, Sally and son, they are all excellent example how a family should be there. I'm grateful to Sanjay. We learn a lot from you, sir. We are still learning from you. I think before Amol we close, I think we'll request Dr. Minash Sheikh, who was working with, now is a chief pediatrician at Leelavati, VIP pediatrician, just to say a few words before we close. Well, I must say, this is a testimony of your personality, that we are 22 minutes past 11 and we're still continuing. If we don't stop, we may continue for the next day also. However, having said that, I must tell you, I am in contact with sir from 1991 onwards, when I was doing my internship in daytime at IGMC Nagpur, and thereafter the evening and the night, and going from night to next hospital daytime at sir's nursing home. And I have seen we were backdoor boys that time during his election. That time there was no WhatsApp, there was no email, and I have seen his way of passion for election. We used to have the postcards. There were no postcards available in the GPO also. My father was in Department of Post. I used to have extra postcard from there. Hundreds of postcards. They used to say, postcard, tum kahan le ja rahe ho itte sare? I used to say, we are running election. Then we used to make the postcard. He used to write, he used to give us tasks. He was a tough taskmaster, I must tell you. But that tough taskness and honesty, integrity, what he taught us has helped me a lot till date. And he is the same what he was in 91 till today. So, and whatever has been told by the seniors and the elders of IAP is the testimony to his personality. So we wish the best for Bodhankar sir and to all stalwarts, right from Rawat sir to Dev Pujari sir, Sangvi sir, and all my friends
who stood best for the IIP. So all the best, sir, and thank you for this small brief from my end. Thank you, Thank Mina. Amol, I must admit that Minas has been like my family member. When his mother was admitted, my wife, she sleep by 9 o'clock. For him, my wife used to wait up to 12 midnight to give him food at my home. I said, you don't wait for me, but you are waiting for Minas. She said, Minas is like my son. So this is Yeah. our friendship. Yeah. This is another very small, very interesting story. 7 o'clock, I used to get a breakfast, and 10 o'clock, 11 o'clock, I used to have a dinner at sir's home during the like in my difficult time with my mother's illness. So that's something very, very personal. Thank you. Very touched. Yeah. Over Thank to you. Samir. Now, our marketing manager, Mr. Datta Kedar, wants to talk on Uday sir. अच्छा समीर बोला था की दत्ताला घ्या. सर मी आवाज करणार आहे शेवटचा दत्ता बोलतोय दत्ता. डॉक्टर बोधन यांच्या रूपाने महाराष्ट्र आयोगाला एक कोहिनूरचा हिराच मिळालेला आहे. नाही असं काही नाही. सरांचं खरोखर महाराष्ट्र आयोगाला सतत सातत्यानं नेहमी चांगलं मार्गदर्शन लाभत असतं आणि माझी सरांची व्यक्तिगत ओळख म्हणजे माझी खूप मोठी आयुष्यातली खूप मोठी संपत्ती आहे. ही मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो. धन्यवाद. हे सर्व दिलसे बर का, दिलसे हे मनापासून आहे सर्व. अमूल, मैं एक शेर बोलता हूँ सर के लिए. वो आप थोड़ा सा एक शेर मुझे याद आ गया. हजारों साल नरगिस अपनी बेनूरी पे रोती है, हजारों साल नरगिस अपनी बेनूरी पे रोती है, कहीं जाके चमन में होता है दीदावर पैदा. तो वो हमारे दीदावर बोधनकर सर है. अरे वाह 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 वाह. और फिर हमारे उसके बाद में हमारे देव पुजारी सर, प्रकाश सर और अदर सीनियर्स. But we have a good stalwarts with us. Thank you. All the Samir, then Samir, please. यशवंत पाटील सरांना विनंती करतो की त्यांनी सरांबद्दल काही लाईन्स आहेत त्या बोलाव्या. हो, पण त्याच्या आधी समीर they want to talk. समीर सर वोट ऑफ थँक्स. अच्छा ठीक आहे. अच्छा मला माहित नाही. समीरला बोलू समीर नाही वोट ऑफ थँक त्याच्याकडे वाटते असं काहीतरी वोट ऑफ थँक्सला आहे मी सर. अच्छा, वोट ऑफ थँक्सला आहे का? ठीक आहे. थँक्यू. पाटील सर बोला. So friends, it's high time now. It's 11:30. Yeah, 2 hours. We enjoyed the period like anything, not bored, and we heard a lot about our legend in IIP, Dr. Uday Rao. From our national president, Dr. Upendra, president-elect Dr. Basavaraja, Phadke madam, Chorgade sir, Naveen Thakkar, Dr. Swati madam, Raju Shah sir, Vijay Jain, Dr. Vijay Yevle, Dr. Jayan, Dr. Vijay Suple from Canada, Dr. Rawat sir, Dr. Prakash Sanghvi, Dr. Satish, and Dr. Sanjay, and myself. No doubt, after hearing a lot, he is definitely an inspiration to all of us. ये तो बात सबको मानना ही पड़ेगा. मगर इतना कुछ कहने के बाद, इतना कुछ तारीफ करने के बाद में एक चीज तो रही जाती है जो मैं अभी आपको बताने वाला हूं समारोह में. बहुत कुछ तारीफ में कह गए, इतने सारे लोग बहुत कुछ तारीफ में कह गए, बहुत कुछ कहने का बाकी है जो मैं बताने वाला हूं. बहुत कुछ तारीफ में कह गए, बहुत कुछ कहने का बाकी है. उदय बोधनकर जैसा शख्स तो, उदय बोधनकर जैसा शख्स तो बस दुनिया में एक अकेला है. वाह. Thank you. So hats up to all, and specifically Dr. Uday Rao, my mentor, my friend, my brother, and whatnot, everything. Thank you very much. थँक्यू पाटील सर. थँक्यू पाटील सर. नऊ मी आता समीर सदावर्ते सरांना विनंती करतो की त्यांनी वोट ऑफ थँक्स करावे. अमोल, तो वोट ऑफ थँक देण्या त्याआधी 2 शब्द मला तुम्हाला सगळ्यांना वोट ऑफ थँक द्यायचा. स्पेशली IIP Maharashtra, which is my brainchild, right from Jayan Pandekar, who are the patient, Dr. Ramakant Patil, existing patient, Dr. Amol Pawar, Sarve Sarva of IIP, I must say, Dr. Kadam Alele, Dr. Abhinay Darwade, आणि सगळे महाआयपीचे एक्झिक्युटिव्ह मीटिंग, स्पेशली डॉक्टर जया शिवलकर आणि अभिनय या लोकांनी खूप मेहनत केली तिघांनी. अमोल,
जया आणि अभिनय तिघांचं मनापासून स्वागत अभिनंदन करतो की तुम्ही घेतल्यामुळे हा प्रोग्राम झाला. त्याच्या व्यतिरिक्त माझे जेवढे टीचर्स आहे, रावत सर आहे, फडके मॅडम आहे, बाकीचे IIP प्रेसिडेंट आले, मी सगळ्यांचं नाव नाही घेत, सगळ्यांचं नाव यशवंत पाटीलने घेतलं. सगळे ज्यांनी माझ्याबद्दल चांगलं बोललं, वेदर आय डिझर्व इट ऑर नॉट, चांगलं बोललं, जे काही घेतलं त्या सगळ्यांचे आभार मानतो. सगळे IIPचे सालवट प्रेसिडेंट आणि माझे मित्र, माझे सहकारी मीनाज सारखा, संजय पाकमुडे, इथे डॉक्टर देवपुजारी सर आहेत, संघवी आहे, डॉक्टर जयंत आहे, सदावर्ते आहे, डॉक्टर रावत सर इज स्टील देअर. Amol, you must salute a person here, 85 years young, still not living our this thing. सगळ्यांनी टाळ्या वाजवा रावत सरांसाठी. Yeah, he is my mentor only because of this that he is still there. Sir, I owe to you all my and 2 शब्द बोलतो. आज इतक्या वेगवेगळ्या ठिकाणच्या मित्रांकडनं, टीचरकडनं, सगळ्यांकडनं माझ्याबद्दल भरभरून बोलले होते. त्यामुळे माझे मन भरून आले आहे. खरंही माझ्या भोवती असलेल्या मंडळीचे म्हणजे माझे तुम्ही सगळे प्रेरणास्थान आहे. माझं मराठीत लिहितो, कारण मराठी येत नाही, इंग्लिश येतं. माझ्या आयुष्यामधली दुःखद प्रसंग जे म्हणाले ते म्हणत उद्याकडे माझे आय लॉस्ट माय सिस्टर, देन आय लॉस्ट माय सन, देन आय हॅड ऍक्सिडेंट, ऑल दिस थिंग. माझ्या आयुष्यामधील दुःखद घटनांना समर्थपणे तोंड देताना तुम्ही सगळ्यांनी IIP AOP सगळ्यांनी मिळून मला जी प्रेरणा दिली, प्रेमाची सोबतीची ऊर्जा दिली, त्यामुळे मला उभं राहायला मदत झाली आणि उभं राहायला मदत झाली. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी म्हटलं तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ आहे. पॉलिटिशियन रिअली यू विल ऑल विथ मी, आणि हे तुम्ही कर्तृत्वानं दाखवून दिले आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांचा आभारी आहे, ऋणी आहे. आणि असेच तुम्ही प्रेम ठेवा, एकमेकाचे ठेवा. कधी काम लागलं तर 24 तास 24/7 अवेलेबल आहे फॉर एनिथिंग, एनिवेअर इंडिया. थँक्यू अमोल, थँक्यू जया, थँक्यू अभिनव, थँक्यू एवरीबडी. अमोल, डॉक्टर अरुण कुमार अग्रवाल है, उनको कुछ बात करना है शायद. अरे सॉरी अरुण, सॉरी आई डिड नॉट सी यू. अरुण कुमार भाई, he is a pediatrician from this he is from Ghaziabad. Sorry. Ghaziabad, good. Please, sir, over to you, sir. Arun, unmute करो, unmute. अरुण भाई, unmute करो. Unmute. I am really grateful, Amol, that startingly we were more than 90+ people, and now after a tour we have got still 30. No. I have been listening for last half hours. I salute the living legend, Dr. Bodhankar. Arun bhai. And my association with him is around 40 years back. And I remember it is the same. He has got no enemies and friend to all. That's all I can say about Dr. Bodhankar. He is my elder, just like my elder brother. He has been always there. Once again, I salute you, sir. Thank you. Thank you, Arun. Let me tell you, Amol, that Arun Agrawal was a big fighter in AFP. For any injustice, he used to fight left and right, for which he has to pay sometime, but now we are. Thank you, Arun bhai. इथे कोण आले रे? पेशंट आले, कोण आले अमोलच्या बाजूला? बंद हो गया. हॅलो रवींद्र सोनवणे सर गुड इव्हनिंग बोधनकर सर, देवपुजारी सर. नमस्कार. त्यांचा आवाज येत नाही. तर प्रत्येक कार्यक्रमाला जशी सुरुवात असते तशी सुरुवात झाल्यानंतर त्याला शेवट पण येतो. आणि मला असं वाटतं मी आजच्या दोंगरातून बसलो आहे इथे आणि इतक्या सगळे मोठमोठे स्टालवर्ड्स बोलत होते, तर मला वाटतं आपला चान्स कधी येणारच नाही. आणि भाग्य असं आहे की अमोल पवार सरांनी मला थोड्या वेळापूर्वी फोन केला आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला सरांच्या बद्दल आता हा जो प्रोग्राम झालेला आहे या प्रोग्रामचा आभार व्यक्त करायचा आहे. तर मी खरंच मला स्वतःला म्हणजे धन्यवाद समजतो या गोष्टीसाठी की मला हा चान्स भेटला. तर आजचा आपला कार्यक्रम जो आहे हा महाराष्ट्र आरोग्य संघटना पेडियाट्रिक्स महाराष्ट्र IIP तर्फे आपण करतो आहोत. दर महिन्यामध्ये असं आपण एखादे लिजंड्स पर्सनॅलिटी जी आहे त्यांना आपण बोलवत आहोत. आणि मी पुस्तकाचा विचार करत होता की बोधनकरांना पण आपण बोलवणार आहोत केव्हा तरी.
आणि आजचा दिवस आज सफल झाला आपला. याच्यामध्ये आजच्या 2 घंट्यामध्ये प्रत्येकाने इतक्या गोष्टी ऐकल्या सरांबद्दल आणि सरांचा हजरजबाबीपणा आज मी बघून पहिला प्रत्येक गोष्टी सरांना प्रत्येकाबद्दल थोडीफार माहिती आहेच. मग तो मोठा असो मग तो छोटा असो. आणि ही गोष्ट जी आहे ही प्रत्येक पेडियाट्रिशियनला लहान बालकांना शिकायला पाहिजे आपल्यासारख्या. सगळ्यांनी सरांना अप्रिशिएट केलं. मग त्याच्यामध्ये सरांचे टीचर्स असो, सरांचे कलिग असो, सरांचे ज्युनियर डॉक्टर्स असो, महा आयपीचे असो किंवा ते मुंबई आयपीचे असो, इंडियन आयपीचे असो किंवा IMA चेंबर. मी सरांना नेहमीच असं बघितलं आहे की सर इज आयदर पॅट्रन ऑर इज ऍडवायझर फॉर द पर्टिक्युलर थिंग. वेदर दिस प्रोग्राम हॅपन्स इन मुंबई, वेदर इट हॅपन्स इन महाराष्ट्र, नागपूर, अमरावती ऑर वेदर इट हॅपन्स इन इंडिया. सो दिस इज ही गोष्ट आहे, ही फार महत्वाची गोष्ट आहे आपल्या सगळ्यांसाठी. तर आजचा जो हा कार्यक्रम झाला आहे महाराष्ट्र IIP तर्फे, त्याच्यामध्ये आपण आहे गप्पांचा महाकट्टा. हा शब्द जो आहे हा इतका सुंदर शब्द आहे सर. याच्यामध्ये आपण आतापर्यंत 8-10 पेडियाट्रिशियन सिनियर पेडियाट्रिशियन्सला आपण बोलवलं आहोत याच्यामध्ये. आणि मी हा कार्यक्रम जरूर प्रत्येक वेळेस ऐकतो कारण इथे तुम्हाला नवीन शिकायला भेटते भरपूर गोष्ट. जसे महाआयपीने आतापर्यंत खूप चांगले चांगले प्रोग्राम दिले आपल्याला. जसं केस चॅलेंज टेस्ट आहे, वुमन्स IP विंग्स आहे, महा सब स्पेशालिटी क्लिनिक आहे. आणि हा एक प्रोग्राम जो आहे हा प्रोग्राम सुद्धा आपला खूप यशस्वी झालेला आहे. आणि महाराष्ट्र IIPने आतापर्यंत 2,500च्या वर प्रोग्राम्स आपले केलेले आहेत. आणि आपल्याला जवळजवळ 6,000च्या वर युट्यूबचे मेंबर्स आपल्याकडे सध्या आहेत. 2 वर्षापासून हा प्रोग्राम आपण अविरतपणे चालवत आहोत. आणि सध्या महाराष्ट्र IIPचे अध्यक्ष रमाकांत पाटील सर आणि अमोल पवार सरांना मी यासाठी स्पेशल धन्यवाद देतो की प्रत्येक आठवड्यामध्ये, प्रत्येक दिवस तर नाही पण नाहीतरी प्रत्येक आठवड्यामध्ये 2 तरी प्रोग्राम आपले यशस्वी होतात. आणि आपण त्याच्यातून खूप काही शिकलो आहोत. याच्यात फक्त IIP म्हणजे आपण पेडियाट्रिक्स शिकत नाही आहोत, आपण याच्यामध्ये प्रत्येक गोष्ट लहान मुलांसाठी संवाद, लहान मुलांचे कसे वागावे याच्यापासून ते मोस्ट अकॅडमिक. आणि आता जसा आजचा प्रोग्राम आहे गप्पांचा महाकट्टा आपण हा केलेला आहे. तर ह्या प्रोग्रामसाठी जो आहे गप्पांचा महाकट्टा याच्यामध्ये पर्टिक्युलरली जे बालकतज्ञ आपले आहेत त्याच्यामध्ये जितेंद्र गव्हाणे सर, श्याम चौधरी सर, मंजुषा सत्य मॅडम, राजकुमार गिवळकर सर, मिलिंद भडिया सर, मोहन वारके सर, अभिनय दर्डे या सरांनी सगळ्यांनी खूप मदत आणि खूप याच्यामध्ये आपण म्हणजे प्रत्येकाला बोलवत आहोत याच्यामध्ये या कट्ट्यामध्ये. आणि पुढे सुद्धा आपल्याकडे पुढच्या 3-4 महिन्यामध्ये अजून नवीन आपल्याला असेच मोठमोठे पेडियाट्रिशियन्स ज्यांचं नाव त्यांनी खूप नावाजलेलं आहे आणि त्यांनी कशी सुरुवात केली आणि त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी प्रत्येक गोष्टी सामोरे केलंय आणि त्याच्यातून खूप शिकण्याचं आपण आज भरपूर शिकलो आहोत बोधनकर सरांतर्फे. तर बोधनकर सर यू आर व्हेरी ग्रेट पर्सनॅलिटी. आणि मला आता म्हणजे विचार करतो मी सरांना केव्हापासून मला आठवतात. तर मला असं आठवतं की श्रीकांत जिस्कार सर आणि तुम्ही खूप जुने म्हणजे साधारणपणे 20 वर्ष 40 त्या गोष्टीला तेव्हा तुम्ही दोघंही बुलढाण्याला आले होते कोणत्या कार्यक्रमासाठी. आणि दोघांनी इतकं चांगलं भाषण दिलं होतं. तर तेव्हापासून मला ती ओळख आठवला तर तुम्ही खूप प्रोग्रामला गेले तिकडे. तर तेव्हापासून मी बघतोय तुम्हाला की व्हेरी डिसिप्लिन, व्हेरी परफेक्शन इज ऑल. जसं तुम्ही सगळ्यांनी म्हटल्याप्रमाणे आपण ती गोष्ट आजही परत बघितली. ऍज अ ग्रेट रोल मॉडेल फॉर ऑल द पेडियाट्रिशियन जे आता सध्या उद्योन्मुख पेडियाट्रिशियन्स आहे. तुम्ही प्रत्येकाला प्रोत्साहन दिलंय. आता मी सुद्धा जसं आता विचार करतो की ऍज अ व्हेरी सामान्य पेडियाट्रिशियन आहे मी. पण जेव्हा मी तुम्हाला भेटलो आहोत तुम्ही प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन आठवण किंवा नवीन गोष्ट सांगितली आहे आणि माझ्या जुन्या गोष्टी तुम्ही आठवण करून दिल्या आहेत. आजही तुम्ही असं बघा प्रत्येक गोष्टी तुम्हाला आठवतात आहे आणि प्रत्येक गोष्ट तुम्ही काही ना काही नवीन गोष्ट सांगितली. समथिंग दिस वन इज हॅज टू लर्न बाय इच अँड एव्हरी पेडियाट्रिशियन. सो एन्करेजिंग द यंग पॉप्युलेशन, यंग पेडियाट्रिशियन्स, upcoming pediatrician is the most important thing that we should learn today from the Mahakatta. So thank you everyone, all the audience which have heard, which got the chance. Some people have not got the chance. आणि अशा बाबतीत मी स्वतःला लकी म्हणतो की मला अमोल पवार सरांनी या गोष्टीसाठी वेळ दिला आणि मला सांगितलं की तू जसा कोहिनूर हिरा आहे तसे सर खरंच कोहिनूर हिरा आहे. आणि त्याच्यामुळे दत्ता सरांना मी सुद्धा हे करतो की त्यांनी खूप मस्त शब्द शोधून काढला आणि हा शब्द मी आता नेहमी वापरत होतो सरांसाठी सुद्धा. तर आपले उंच ध्येय ठेवायचे असेल तर आपले उद्देश आपल्या मनातली जी संधी आहे ती सुद्धा उंच असली पाहिजे आणि ही गोष्ट आज आपण खरी ठरवली असं. सो थँक्यू एव्हरीवन. कोहिनूर हिरा आहे म्हणून तर इंग्लंडच्या राणीनं डोक्यावर घेतलाय. त्याच्याबद्दल मी बोललोच नाही कारण मला इतक्या गोष्टी आहेत. कारण आता मी जर विचार केला की प्रत्येक गोष्ट सरांबद्दल सांगायची. आपण आतापर्यंत ऐकल्या भरपूर गोष्टी आपल्याला ऐकायच्या आहेत आणि बहुतेक आज उद्यापर्यंत सुद्धा आपल्याला भरपूर मेसेज येत राहतील. तर प्लीज मेसेजेस आलेले आपण शेअर करूया. आणि हा प्रोग्राम ज्यांनी बघितला त्यांचे खूप चांगले आभार आणि ज्यांनी नाही बघितला काही कारणास्तव जसे माझे काही सहकारी आहेत तर ते सध्या बिझी असल्यामुळे कार्यक्रमांमध्ये किंवा ICU मध्ये किंवा वॉर्डमध्ये
किंवा काही लोक प्रवास करण्यामध्ये आहेत, तर त्यांनी हा कार्यक्रम जरूर महा आयपीच्या युट्यूब या चॅनलवर बघावा. सगळ्यांचे आभार, धन्यवाद. आणि हा कार्यक्रम संपवायला पण करतो. Good night. धन्यवाद. Good night.